येस सर, अजून व्हिडिओ स्टार्ट नाही केलाय, तो व्हिडिओ येईल सर. नाऊ यू कॅन सी, राईट? Yes, Sudham sir, can we get started? Yes, sir. Okay, yeah, thank you so much. So, namaskar mitranno, sarvanna jai Maharashtra. आपल्या महाराष्ट्राच्या आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून आपण आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करूया. मित्रांनो, आशा करतो मित्रांनो की तुम्ही सहपरिवार सुखरूप असालच. मित्रांनो, आजपर्यंत आपण फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, टेलिग्राम यासारखे अनेक सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स वापरत आलो आहोत. त्यामुळे आपल्याला एकमेकांसोबत हितगुज करण्यास आणि संपर्कात राहण्यास खूप मदत मिळाली आहे. पण त्याचबरोबर आपल्या अमूल्य वेळेचा दुरुपयोगही खूप झाला आहे. मित्रांनो, आज डिजिटल मार्केटिंग, ऍफिलिएट मार्केटिंग यामुळे या वाया जाणाऱ्या वेळेचा सदुपयोग करता येऊ शकतो. आणि यासाठी आपल्याला वेळेची, जागेची आणि शिक्षणाची अशी कुठलीही अट नाहीये. त्यामुळे आपण आपल्या दैनंदिन कामासोबत थोडा वेळ काढून या बदलत्या युगामध्ये आधुनिक पद्धतीने काम करण्याची कला आत्मसात करू शकतो. आणि मित्रांनो, त्यातून चांगले पैसे कमवून आपण आपल्या परिवाराला अधिक आर्थिक सक्षम बनवू शकतो. मित्रांनो, कोरोना सारख्या महामारीच्या काळात सर्वांना एक गोष्ट नक्कीच शिकायला मिळाली असणार, ती म्हणजे एका इन्कम सोर्सवर अवलंबून न राहता मल्टिपल इन्कम सोर्सेस असलेले कधीही चांगले. मित्रांनो, अल्बर्ट आइन्स्टाईन म्हणून एक सायंटिस्ट होते, त्यांनी एक भाकित केलं होतं आणि म्हटले होते की प्रत्येक संकटात देखील एक मोठी संधी लपलेली असते. प्रत्येक संकटात देखील एक मोठी संधी लपलेली असते. आणि याच संधीचं सोनं करत एका मराठी युवकाने या कोरोना काळाला संधी समजून स्वतःचा व्यवसाय सुरू केला. आणि अनेक मराठी युवकांना, म्हणजे जवळजवळ 350 ते 400 मराठी युवकांना रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली. तर मित्रांनो, चला तर मग त्यांच्याकडून जाणून घेऊयात त्यांच्या या अविस्मरणीय आणि त्यांच्या या डिजिटल प्रवासाबद्दल. आणि मित्रांनो, आज जो वेबिनार आपले मित्र आणि बंधू अटेंड करत आहेत, त्यांना त्यांच्यासोबत एक नवीन आणि एक आगळा वेगळा आणि आधुनिक असा व्यवसाय सुरू करण्याची संधी देखील मिळणार आहे. मित्रांनो, सो लेट मी वेलकम, सो लेडीज अँड जेंटलमॅन, प्लीज हेल्प मी टू वेलकम द डिजिटल मास्टर माइंड सुदाम पवार सर. ओव्हर टू यू सर. थँक्यू. यस, थँक्यू सो मच. खूप खूप धन्यवाद विजय सर, खूप खूप धन्यवाद. आणि आज या वेबिनार मध्ये आलेल्या प्रत्येक मंडळीचं मी स्वागत करतो. यस, जसं विजय सरांनी सांगितलं की प्रत्येक संकटामध्ये एक संधी दडलेली आहे. आणि आज या वेबिनार मध्ये आलेल्या प्रत्येक बांधवांना एक संधी आज मिळणार आहे. नक्कीच ती संधी काय आहे, त्या संधीबद्दल आपण जाणून घेणार आहोत. आजचा हा जो वेबिनार असणार आहे, मेन पर्पज आहे या वेबिनारचा की आपण घरी बसून या सिच्युएशन मध्ये एक चांगल्या प्रकारे, एक जेन्युइन वे आपण कशा प्रकारे इन्कम सोर्स उभा करू शकतो, त्या संदर्भाचा हा पूर्ण वेबिनार असणार आहे. राईट, तर त्याआधी मला काही क्वेश्चन्स तुमच्यासोबत डिस्कस करायचे आहे. फर्स्ट अतिशय महत्वाचा क्वेश्चन आहे की तुमच्या माइंडमध्ये जे पण डाऊट असेल, जे पण तुम्ही विचार करत आहात, त्या सगळ्या गोष्टी आपण एंड ऑफ दी वेबिनारला आपण 1-to-1 डिस्कस करणार आहोत. त्यानंतर दुसरा क्वेश्चन अतिशय महत्वाचा आहे की तुम्हाला ज्या पण गोष्टी आमच्यासोबत शेअर करायच्या आहे ते चॅट बॉक्स मध्ये मेन्शन करू नका ड्युरिंग द वेबिनार, किंवा हँड रेज करू नका. यांनी काय होणार की बाकीच्या मतलब डिस्टर्ब होणार, त्यामुळे आपल्या वेबिनार मध्ये थोडा डिस्टर्बन्स नको असं मला अपेक्षा आहे. राईट, सो वेबिनार चालू करण्याच्या आधी अतिशय महत्वाचा क्वेश्चन मी सगळ्यांना विचारणार आहे की आपल्या सगळ्यांचा मेन पर्पज आहे आजचा वेबिनार जॉईन करण्यापाठीमागचा, म्हणजेच आम्ही काय करू शकतो या लॉकडाऊन मध्ये किंवा कोरोनामध्ये. आणि नक्कीच त्या प्रत्येक प्रश्नांचं उत्तर मी तुम्हाला देणार आहे. सो त्याआधी मला एक क्वेश्चन विचारायचा की मला जाणून घ्यायला आवडेल आपल्या प्रत्येक बांधवाबद्दल की त्यांचं बॅकग्राऊंड काय आहे, त्यांचं प्रोफेशन काय आहे. सो त्या अकॉर्डिंगली आपल्याला काहीतरी डिसिजन घेता येईल, त्या अकॉर्डिंगला तुम्हाला काहीतरी सांगता येईल. ओके, सो फर्स्ट पोल मी रेज करणार आहे. आणि या पोल मध्ये, या वेबिनार मध्ये कुठल्याही प्रकारचं प्रेझेंटेशन नसणार आहे, कुठल्याही प्रकारचं मी तुम्हाला प्रोडक्ट विकणार नाही. ओके, तर या वेबिनार मध्ये आपल्याला फक्त एकमेकांची प्रॉब्लेम सॉल्व्ह करायची आहे. आणि त्या प्रॉब्लेम बेस वरती आपण काय करू शकतो उद्या चालून किंवा नेक्स्ट उद्यापासून समोर आपण काय करू शकतो, त्या प्रत्येक प्रॉब्लेमचं सोल्युशन तुम्हाला आज मी देणार आहे. आणि हे तुमचे प्रॉब्लेम म्हणजेच त्यावरती आधारित आपला हा वेबिनार आहे. येस, सो प्रत्येकांना मी रिक्वेस्ट करणार आहे की जे पण तुमच्या माइंड मध्ये क्वेश्चन असतील, मी पोल रेज करणार आहे. या पोलच्या माध्यमातून तुम्हाला माझ्यापर्यंत रीच व्हायचं आहे. येस,
सो थँक्यू सो मच प्रत्येक मंडळीने या पोलला सहकार्य केलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता की आजच्या वेबिनारमध्ये आलेले आपले बांधव त्यांचे बॅकग्राऊंड काय आहे, त्यांचं प्रोफेशन काय आहे ते आपण जाणून घेऊयात. सी 20% जे बांधव आहे यांचा कुठला तरी एखादा व्यवसाय असू शकतो, डिजिटलचा असू शकतो, ऑनलाईन असू शकतो, ऑफलाईन ऑफलाईन ऑनलाईन व्हॉट एव्हर जे पण असेल कुठे कुठेतरी व्यवसाय ते करतात, अतिशय आनंदाची बाब आहे. 25% जे बांधव आहे कुठे ना कुठेतरी ते नोकरी करतात, त्यांचा जॉब वगैरे चालू आहे. 5% लोक जे आहे ते डिरेक्ट सेलर नेटवर्क मार्केटिंगच्या माध्यमातून आलेले आहेत. 45% जे आहे नेहमीप्रमाणे या डीजी उद्योगच्या या वेबिनारला नेहमी त्यांचा जो उत्साह असतो किंवा जो सपोर्ट असतो किंवा जी क्राऊड असते ती विद्यार्थी लोकांची आहे, खूप त्याशी आनंद होतोय. त्याचबरोबर 5% जे आहे आपल्या महिला आहे, हाऊसवाईफ आहे. ओके, सो प्रत्येकांचं मी एकदा मनपूर्वक स्वागत करतो आणि नक्कीच मी अपेक्षा बाळगतो तुमच्याकडनं की तुम्हाला आजच्या वेबिनारच्या माध्यमातून खूप साऱ्या गोष्टी चांगल्या मिळणारच आहे आणि त्याचबरोबर मी पूर्णपणे प्रयत्न करणार आहे की नक्कीच तुम्हाला या वेबिनारचा कुठे ना कुठेतरी तुमच्या लाईफमध्ये फायदा होणार आहे. ओके, सो आपण वेबिनार लगेच सुरू करूया. अतिशय महत्वाचा क्वेश्चन असा आहे की खरंच आपल्याला असं वाटतं का की या सगळीकडे सगळं प्रॉब्लेम आहे, सगळीकडे लॉक आहे, पूर्णपणे लॉक झालेला आहे, काहीच उघड नाहीये. या सिच्युएशन मध्ये आपण या इंटरनेटच्या जगामध्ये तर जगत आहे, डिजिटल वर्ल्ड मध्ये आपण राहतो आहे. ओके, परंतु आपण कधी विचार केला का की खरंच आपण मोबाईलच्या सहाय्याने किंवा इंटरनेटच्या सहाय्याने एक नवीन इन्कम सोर्स उभा करू शकतो, असं काय वाटतं की हे पॉसिबल आहे का? काय आहे तुमचं ओपिनियन की खरंच आपण इंटरनेटच्या सहाय्याने एक नवीन इन्कम सोर्स आपण जनरेट करू शकतो का? मला तुमचं ओपिनियन जाणून घ्यायला आवडेल की खरंच आपण हे करू शकतो का. यस, मी त्यासाठी एक छोटासा पोल रेज केलेला आहे की खरंच हे शक्य आहे का, काय वाटतं तुम्हाला? प्लीज पोल मध्ये मेन्शन करावं. तुम्हाला हो वाटत असेल तर तुम्ही हो मेन्शन करावं. प्रत्येकांचं सोल्युशन मी तुम्हाला देणार आहे. येस, प्रत्येकांना मी रिक्वेस्ट करतो चॅट बॉक्स मध्ये कुठल्याही प्रकारचं सोल्युशन तुम्ही देऊ नका, जे पण द्यायचं तुम्हाला पोलच्या माध्यमातून द्यायचं आहे. येस, सो मी प्रत्येकांना रिक्वेस्ट करतो, मी पोल रेज केलेला आहे की काय पॉसिबल आहे का की इंटरनेटच्या सहाय्याने आपण एक नवीन इन्कम सोर्स उभा करू शकतो. हो वाटत असेल तुम्हाला की पॉसिबल आहे तर तुम्ही हो मेन्शन करावं, जर पॉसिबल नाही असेल तर तुम्ही नाही नो म्हणून मेन्शन करू शकता. येस, ओके, सो थँक्यू सो मच, खूप खूप धन्यवाद तुमचं सगळ्यांचं. आता बघा किती गमतीदार क्वेश्चन्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता पहिले फर्स्ट क्वेश्चन वरती आपण जाऊया की 93% लोकांचं असं म्हणणं आहे की यस, आम्ही इंटरनेटच्या सहाय्याने किंवा मोबाईलच्या सहाय्याने एक नवीन इन्कम सोर्स उभा करू शकतो. परंतु 7% लोकांचा कुठेतरी प्रॉब्लेम दिसतोय मला की त्यांचं असं म्हणणं आहे की नाही की आम्ही इंटरनेटच्या सहाय्याने कुठल्याही प्रकारचा इन्कम सोर्स उभा करू शकत नाही. राईट, सो या दोघांचं पण उत्तर मी तुम्हाला देणार आहे. सो त्याआधी मला एक क्वेश्चन पुन्हा विचारायचं आहे की 93% बांधवांना, जे 93% लोक आहे त्यांचं असं म्हणणं आहे की यस, आम्ही इंटरनेटच्या सहाय्याने एक नवीन इन्कम सोर्स उभा करू शकतो. परंतु यामध्ये खरंच असे किती लोक आहे की त्यांनी इन्कम सोर्स जनरेट केलेला आहे? म्हणजे हा क्वेश्चन विचारण्याचा एकमेव हेतू असा आहे की प्रत्येक मराठी बांधवाला कळत असतं, प्रत्येक मराठी बांधवाला कळत आहे, परंतु त्या व्यक्तीला वळत नाही. आपली मराठी म्हण आहे नेहमीप्रमाणे आपण म्हणतच असतो की कळतं पण वळत नाही. यास तर या 93% लोकांचं असं म्हणणं आहे, माझं म्हणणं आहे त्यांना, प्रत्येकांना मी क्वेश्चन करतो की असे किती लोक आहेत आउट ऑफ 93% पीपल की त्यापैकी किती लोकांनी एक नवीन इन्कम सोर्स जनरेट केला आहे? यामध्ये कुठल्याही प्रकारचा घाबरण्याचा विषय नाहीये. तुम्हाला ज्या गोष्टी वाटत असेल त्या गोष्टी तुम्ही मेन्शन करू शकता. प्रत्येकाचं सोल्युशन तुम्हाला या आजच्या वेबिनारमध्ये मिळणार आहे. येस, खूप खूप धन्यवाद तुमच्या सगळ्यांचं. सो तुम्ही इथे बघू शकता, बघा किती एक खंत वाटणारी गोष्ट आहे. जसं मी तुम्हाला फर्स्ट क्वेश्चन रेज केला की आपल्या प्रत्येक मराठी बांधवाला कळत असतं परंतु वळत नाही, आणि तीच गोष्ट तुमच्या समोर घडलेली आहे. 63% लोक असे आहे, आपले प्रत्येक मराठी बांधव असे असतील की त्यांना कळत तर आहे परंतु प्रत्येकाने आतापर्यंत 63% लोकांनी कुठल्याही प्रकारचे एक इंटरनेटच्या सहाय्याने एक नवीन इन्कम सोर्स उभा करू शकला नाही किंवा त्यांनी एक ऑनलाईन जर्नी स्टार्ट केली नाही. म्हणजे 37% लोक आहे यांचा खरंच मला अभिमान आहे आणि खरंच आनंद होतो आणि कौतुकास्पद बाब आहे की 37% लोकांनी एक नवीन इन्कम सोर्स उभा केलेला आहे. जी की काळाची गरज आहे. बाहेर तर जाऊ शकत नाही, जॉब तर बंद पडला, बिझनेस बंद पडला, सगळं काही बंद आहे, पण करायचं काय? परंतु एक गोष्ट खरंच विचार करण्यासारखी आहे, तुमच्या हातातला मोबाईल हा कधी बंद पडला नाही, तुमच्या हातातला इंटरनेट हा कधीही बंद पडला नाही, तर मग या रिसोर्सेसचा वापर आपण एक नवीन ऑनलाईन जर्नी स्टार्ट करण्यासाठी का बरं करू शकत नाही? या गोष्टीवरती आपण का फोकस करत नाही? करायला पाहिजे, ही काळाची गरज आहे. सो मी फर्स्ट क्वेश्चनचं उत्तर तुम्हाला देणार आहे की माझा फर्स्ट क्वेश्चन होता तुमच्यासोबत की आपण इंटरनेटच्या सहाय्याने एक नवीन इन्कम सोर्स उभा करू शकतो का? तर त्याचं उत्तर आहे यस, आपण इंटरनेटच्या सहाय्याने एक नवीन इन्कम सोर्स मागवू शकतो. त्यासाठी मी काही एक्झाम्पल तुमच्यासोबत घेऊन आलेलो आहे आणि खरंच हे एक्झाम्पल वरती चांगल्या प्रकारे नजर देऊन बघणं गरजेचं आहे. जर हे लोक करू शकतात तर मित्रांनो आपल्यातले प्रत्येक व्यक्ती करू शकतो.
बघू शकता निलिमा बडगुजर हाऊस वाईफ आहे, यांचं एज्युकेशन देखील चालू आहे आणि या सिच्युएशन मध्ये आपल्या फॅमिली सोबत राहून डिजिटलचा वापर करून एक नवीन इन्कम सोर्स त्यांनी उभा केलेला आहे. किती आनंदाची बाब आहे. त्याचबरोबर मिसेस शीतल पवार ह्या देखील हाऊस वाईफ आहे, घराचा पूर्ण कारोबार सांभाळून एक नवीन इन्कम सोर्स या इंटरनेटच्या सहाय्याने त्यांनी उभी केलेली आहे. मोबाईल आपण वापरतो परंतु त्याचा पूरेपूर्ण फायदा झाला पाहिजे. जसं की सरांनी क्वेश्चन केला होता इनिशियली की तुमच्या हातामध्ये जो मोबाईल फोन आहे या मोबाईल फोनची कॉस्ट किती आहे. आता तुम्ही त्या मोबाईल फोनच्या कॉस्ट वरती तुम्हाला ऑब्झर्व करणं गरजेचं आहे. जर मी एवढी अमाऊंट इन्व्हेस्टमेंट केलेली आहे तर या अगेन्स्ट मला आतापर्यंत रिटर्न काय मिळालेला आहे, खरंच विचार करण्याची गोष्ट आहे. मोबाईल फोन आपण घेतला कशासाठी, राईट. त्याचबरोबर नेक्स्ट एक्झाम्पल बघू शकता निलेश नेवार, अतिशय आनंदाची बाब. शेतकरीतला शेतकऱ्या घरातला मुलगा, वडिलांना सपोर्ट करतो, शेतामध्ये जातो, एज्युकेशन पण घेत आहे आणि त्याचबरोबर डिजिटलचा वापर करून एक नवीन इन्कमला सुरुवात केलेली आहे. त्यानंतर बघू शकता साई बिराळे, दहावीतला विद्यार्थी, छोटा बच्चू, दहावीतला विद्यार्थी, सगळं काही बंद आहे, एक्झाम्पल आपण पास झालेलो आहे, असे बरेच सारे विद्यार्थी तुम्हाला बघायला मिळतील. मोबाईलचा वापर जस्ट टाइमपास म्हणून करतात, परंतु असे खूप सारे विद्यार्थी पण तुम्हाला बघायला मिळेल की ते खरंच या फ्री वेळेचा तो चांगल्या प्रकारे वापर करत आहे. आणि त्यातलाच हा एक साई बिराळे की आपल्या फ्री वेळेमध्ये मोबाईलचा चांगल्या प्रकारे वापर करून एक इंटरनेटच्या सहाय्याने एक नवीन इन्कम सोर्स जनरेट केला. असे खूप सारे आहे एक्झाम्पल, असे खूप सारे एक्झाम्पल आहे. वेगवेगळे बिझनेस पर्सन आहे, कोणी डिजिटल मार्केटर आहे, कोणी हाऊस वाईफ आहे, कोणी डिरेक्ट सेलर नेटवर्क मार्केटर आहे, बिझनेस कोच आहे, बिझनेस कन्सल्टंट आहे, मल्टिपल लोक असे आहे वेगवेगळ्या कॅटेगरीचे की ते या सिच्युएशन मध्ये मल्टिपल इन्कम सोर्स वरती फोकस करत आहे. बिकॉज मल्टिपल इन्कम सोर्स ही काळाची गरज बनलेली आहे. सगळे एक्झाम्पल्स तुमच्या नजरेसमोर आहे. आज जॉब गेलेला आहे, खूप साऱ्या लोकांचे जॉब गेलेले आहे, काय करायचं. ज्या व्यक्तीचा सिंगल इन्कम सोर्स आहे नक्कीच त्यांच्या लाईफमध्ये खूप मोठा प्रॉब्लेम होण्याची शक्यता आहे. जर जॉब गेला तर इन्कम सोर्स बंद पडला तर या सिच्युएशन मध्ये आपण काय करायचं. म्हणून आपण ज्या पण ऍक्टिव्हिटी करत असाल, ज्या पण गोष्टी तुम्ही करताय, बिझनेस पर्सन असाल, जॉब वर्किंग प्रोफेशनल असाल, तर आपल्या या ऍक्टिव्हिटी सोबत पॅरलली एक नवीन इन्कम सोर्स उभा करणे ही काळाची गरज आहे. ही आपल्या फ्युचरची नीड आहे. जसं की 37% लोक असे होते की त्यांनी कुठल्याही प्रकारचं इन्कम सोर्स त्यांनी जनरेट, सॉरी 47% लोकांनी त्यांनी कुठल्याही प्रकारचं एक नवीन इन्कम सोर्स उभा केलेला नाही. तर मग हे लोक अडकलेत कुठे, यांचा प्रॉब्लेम काय. आता मला सगळ्यात महत्वाचं क्वेश्चन पुन्हा तुम्हाला सगळ्यांना विचारायचं आहे की असे कोणते अडथळे आहे तुमच्या लाईफमध्ये, जर बाकीचे लोक करू शकतात तर मी का करू शकत नाही. तर कोणता प्रॉब्लेम आहे, कोणत्या प्रॉब्लेममुळे तुम्ही तुमच्या लाईफमध्ये आतापर्यंत एक ऑनलाईन जर्नी स्टार्ट करू शकलेत नाही किंवा एक इंटरनेटच्या सहाय्याने नवीन इन्कम सोर्स उभा करू शकलात नाही, असे कोणते प्रॉब्लेम्स आहेत. सो ते प्रॉब्लेम तुम्ही माझ्यासोबत शेअर करायचे आहे आणि या प्रत्येक प्रॉब्लेमचं सोल्युशन मी तुम्हाला देणार आहे. इनिशियली मी तुम्हाला सांगितलं होतं की हा जो वेबिनार आहे हा वेबिनार टोटली डिपेंड आहे की आपण या सिच्युएशन मध्ये कशा प्रकारे इंटरनेटच्या सहाय्याने एक नवीन इन्कम सोर्स उभा करू शकतो किंवा एक ऑनलाईन सक्सेसफुल जर्नी स्टार्ट करू शकतो, राईट. सो मला तुमची प्रॉब्लेम जाणून घ्यायला आवडेल की तुमची अशी कोणती प्रॉब्लेम आहे की त्या प्रॉब्लेममुळे आपण आतापर्यंत कुठल्याही प्रकारचा एक नवीन इन्कम सोर्स उभा करू शकलो नाही किंवा आपण एक ऑनलाईन जर्नी स्टार्ट करू शकले नाही. तर मी एक पोल रेज करतो, या पोल मध्ये मला तुमचे क्वेश्चन, तुमचे प्रॉब्लेम आणि या प्रत्येक प्रॉब्लेमचं सोल्युशन मी तुम्हाला इमिजिएट बेसिस वरती देणार आहे. यस, प्लीज प्रत्येकाने तुमचे प्रॉब्लेम मेंशन करायचे आहे. यस, प्रत्येकाने आपापले प्रॉब्लेम मेंशन करायचे आहे, कारण की जोपर्यंत आपण आपल्या प्रॉब्लेमचं सोल्युशन फाइंड आउट करणार नाही आपल्या लाईफमध्ये, तोपर्यंत आपण आपल्या लाईफमध्ये काही बदल करू शकणार नाही. आणि लाईफ मध्ये चेंजेस करणे ही काळाची गरज आहे. आपण जर वेळेनुसार जर बदलत गेलो तरच ठीक आहे, नाही तर वेळ आपल्याला बदलून टाकत असते. याचे काही एक्झाम्पल देखील मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सी, आता तुम्ही बघू शकता तुम्ही जे प्रॉब्लेम माझ्यासोबत शेअर केलेले आहे, फर्स्ट प्रॉब्लेम आहे 30% लोकांचा की माझ्याकडे इन्व्हेस्टमेंट नाही, माझ्याकडे इन्व्हेस्टमेंट नाही, परंतु 17,000 मी मोबाईल घेऊ शकतो, 16,000 मी मोबाईल घेऊ शकतो, 20,000 मी मोबाईल घेऊ शकतो. कोणत्या बेसवरती आपण कॅल्क्युलेट करतोय की माझ्याकडे इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी पैसे नाही. दुसरी महत्वाची गोष्ट, ज्यावेळेस आपण एज्युकेशन घेतो, 25 वर्ष आपण एज्युकेशन घेत असतो, एज्युकेशन वरती लाखो हजारो रुपये आपण इन्व्हेस्ट करतो, एज्युकेशन कम्प्लीट झाल्यानंतर गॅरंटी देखील नाही की तुम्हाला चांगल्या क्वालिटीचा जॉब मिळेल, तरी देखील आपण इन्व्हेस्टमेंट करतो. आपण सोल्युशन फाइंड आउट करत नाहीये, आपण प्रॉब्लेम वरती प्रॉब्लेम क्रिएट करतो, म्हणून आपण कुठेतरी अडकलेलो आहे, बरोबर. त्याचबरोबर 18% लोकांचं असं म्हणणं आहे की माझ्याकडे ज्ञान नाहीये, नॉलेज नाहीये. जर तुमच्याकडे नॉलेज नसतं तर तुम्ही हा वेबिनार कशासाठी अटेंड केला असता,
असा कोणता व्यक्ती आहे की त्या व्यक्तीकडे नॉलेज नाही? प्रत्येक व्यक्तीकडे नॉलेज आहे. आपण अटकलो कुठे? स्वतःचं नॉलेज आपण जज करू शकत नाही, स्वतःचं नॉलेज आपण बघू शकत नाही स्वतःला, आणि ते ऑब्झर्व करू शकत नाही. म्हणून आपण तिथे अडकलो की माझ्याकडे काही नाही, सगळं काही आहे फक्त आपण जाणून घेऊ शकत नाही. त्याचबरोबर 56% लोकांचं असं म्हणणं आहे की मार्गदर्शन नाही. मान्य आहे तुम्हाला मार्गदर्शन मिळत नाहीये, परंतु मार्गदर्शन मिळवण्यासाठी तुम्ही आतापर्यंत प्रयत्न केला का? हातपाय हलवलेत का? आपण जो सेफ झोन आहे आपला, या सेफ झोनच्या बाहेर तुम्ही निघण्याचा प्रयत्न केला का? अरे भाई माझा जॉब चालू आहे, मला काही टेन्शन आहे, लॉकडाऊन असो कोरोना असो वर्क फ्रॉम होम चालू आहे. परंतु जर तुमचा जर जॉब गेला तर त्यानंतर काय? म्हणजे आपल्याला सेफ झोनची सवय पडलेली आहे, म्हणून आपण लाईफमध्ये रिस्क घेत नाही, राईट? आफ्टर दॅट 3% लोकांचं असं म्हणणं आहे की प्रोडक्ट किंवा सर्व्हिस नाहीये. बरोबर आहे, प्रोडक्ट नाहीये, सर्व्हिस नाहीये, परंतु तुम्ही काही सोल्युशन फाइंड आउट करण्याचा विचार केला का? प्रयत्न केला का? राईट? त्याचबरोबर बरेच सारे लोक म्हणतात की 5% लोकांचं असं म्हणणं आहे की रिस्क घेऊ शकत नाही. मराठी माणूस रिस्क घेऊ शकत नाही. असे बरेच सारे मराठी माणसं आहे की ते रिस्क घेऊ शकतात, रिस्क घेतात आपल्या लाईफमध्ये. आणि त्याचं रिअल एक्झाम्पल मी तुम्हाला थोड्या वेळा सांगतो की असं खरंच ही गोष्ट सुद्धा पॉसिबल होऊ शकते का? आहे. फक्त आपल्याला माइंडसेट चेंज करावा लागतो. आपण रिस्क घेऊ शकत नाही असं आपण स्वतःला बोलतो. उद्या आपला जॉब जातोय, तिथे रिस्क आहे. उद्या आपला बिझनेस डिस्ट्रॉय होतोय, तिथे रिस्क आहे. आपल्याकडे जॉब पण नाही, बिझनेस पण नाही, आपण आपल्या लाईफ मध्ये सुद्धा एक मोठी रिस्क आहे. रिस्क कुठे नाही सांगा बरं तुम्ही, प्रत्येक ठिकाणी रिस्क आहे, परंतु रिस्क कुठे घ्यायची ते आपल्याला कळत नाही. त्याचबरोबर 5% लोकांचं म्हणणं असं, अदर त्यांचे प्रॉब्लेम असू शकतील. ओके, तर खूप सारे प्रॉब्लेम तुम्ही माझ्यासोबत शेअर केलेले आहे. जे पण प्रॉब्लेम तुम्ही आता माझ्यापर्यंत माझ्यासोबत शेअर केलेले आहे, या प्रत्येक प्रॉब्लेमचं सोल्युशन मी तुम्हाला देणार आहे. आणि त्या प्रत्येक प्रॉब्लेमचं सोल्युशन आहे अफिलिएट मार्केटिंग, द बिझनेस ऑफ 21st सेंचुरी. 21व्या शतकाचा हा बिझनेस, हा ऑनलाईन जर्नी, हे काय आहे? का म्हटलेलं बेबी 21व्या शतकातला हा अफिलिएट मार्केटिंग हा खूप मोठा इंडस्ट्री किंवा खूप मोठा बिझनेस आहे? बऱ्याच सारे लोकांना वाटत असेल की अफिलिएट मार्केटिंग आहे कोणातरी प्रोडक्ट सेल वगैरे करावं लागतं, किंवा बऱ्याच सारे लोकांना हे पण वाटत असेल की अफिलिएट मार्केटिंग हे कोणी कोणता मल्टी लेवल मार्केटिंग वगैरे असं काही नाही. तर अफिलिएट मार्केटिंग काय, मी छोट्याशा डेफिनेशन मध्ये तुम्हाला एक्सप्लेन करतो की अफिलिएट मार्केटिंग म्हणजे काय, आणि एक्झॅक्टली आपण स्वतःची एक ऑनलाईन सक्सेसफुल जर्नी कशा प्रकारे आपण स्टार्ट करू शकतो, या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आतापर्यंत तुम्ही माझ्यासोबत बरेच सारे प्रॉब्लेम शेअर केले, बरोबर. आता तुम्ही म्हणता की माझ्याकडे हा प्रॉब्लेम आहे, माझ्याकडे तो प्रॉब्लेम आहे, इन्व्हेस्टमेंट नाहीये, प्रोडक्ट नाहीये, सर्व्हिस नाहीये, टाइम नाहीये. ओके, बरेच सारे प्रॉब्लेम तुम्ही शेअर केले, त्यामुळे आम्ही कुठल्याही प्रकारची ऑनलाईन सक्सेसफुल जर्नी स्टार्ट करू शकले नाही. यापैकी कुठली एक सिंगल गोष्ट जरी नसेल तुमच्याकडे, तरी देखील तुम्ही एक सक्सेसफुल ऑनलाईन जर्नी स्टार्ट करू शकता, तेही अफिलिएट मार्केटिंगच्या सहाय्याने. आता अफिलिएट मार्केटिंग म्हणजे काय, या गोष्टीवरती आपण छोटस एक एक्झाम्पल घेऊ. अफिलिएट मार्केटिंग म्हणजे काय, की कुणाचं तरी प्रोडक्ट आहे, कुणाची तरी सर्व्हिस आहे, ज्यावेळेस आपण मार्केटमध्ये प्रमोट करतो त्या प्रोडक्ट किंवा सर्व्हिसला, सो त्याच्या अगेन्स्ट आपल्याला खूप साऱ्या प्रकारे आपल्याला एक कमिशन किंवा एक रेव्हेन्यू जनरेट होतो. तर या सिम्पल प्रोसेसला एक अफिलिएट मार्केटिंग म्हटलं जातं. आता एक्झाम्पल सांगायचं झालं तर सपोज तू माझ्याकडे एक किराणा दुकान आहे. आता माझ्याकडे किराणा दुकान आहे, किराणा दुकानामधले हजारो प्रोडक्ट आहे, हजारो प्रोडक्ट मी स्वतः मॅन्युफॅक्चर करतो का माझ्या घरी किंवा माझ्या कुठे जे माझ्या इंडस्ट्रीमध्ये मी स्वतः मॅन्युफॅक्चर करतो का? नाही करत. मी हे कुणाची तरी प्रोडक्ट आहे, म्हणजे मी डिस्ट्रीब्युटरकडे जाणार किंवा होलसेलरकडे जाणार, तिथून मी प्रोडक्ट आणणार, माझ्या दुकानामध्ये ठेवणार, छोटीशी मार्जिन मी ऍड करणार, आफ्टर दॅट मी 1 by 1 कस्टमरला सेल करणार. परंतु इथे ऑलरेडी आपण हजारो लाखो रुपये इन्व्हेस्ट केलेले आहे आपल्या किराणा शॉपमध्ये, त्यानंतर आपण लोकांना प्रोडक्ट विकतो. तर ही जी सिम्पल प्रोसेस आहे यालाच अफिलिएट मार्केटिंग म्हणतात. परंतु आपण डिजिटलच्या सहाय्याने जर केलं, तिथे कुठल्याही प्रकारची इन्व्हेस्टमेंट न करता आपण ह्याप्रमाणे एक नवीन इन्कम सोर्स जनरेट करू शकतो. फॉर एक्झाम्पल रिसेलिंग. आता बरेच सारे महिला रिसेलिंगचे काम करतात. रिसेलिंग म्हणजे काय, की कुणाचं तरी प्रोडक्ट आहे, कुणाची तरी सर्व्हिस आहे, आपण आपल्या सहाय्याने त्यांना प्रमोट करतो, म्हणजे रिसेलिंग इज ऑल्सो पार्ट ऑफ द अफिलिएट मार्केटिंग. आणि अफिलिएट मार्केटिंगची जर्नी आपण कशी स्टार्ट करू शकतो, आपण आपल्या घरातून मोबाईलच्या सहाय्याने, लॅपटॉप असेल तर अतिउत्तम, इंटरनेटचा वापर करून आपण एक ऑनलाईन जर्नी स्टार्ट करू शकतो. प्रत्येक व्यक्तीकडे स्मार्टफोन आहे, परंतु प्रत्येक व्यक्ती या स्मार्टफोन सारखा आतापर्यंत स्मार्ट झालेला आहे का? मुळीच नाही. आपण इन्व्हेस्टमेंट तर केली, ब्लाइंडली इन्व्हेस्टमेंट केली आपल्या मोबाईल फोनवरती, परंतु आपण कॅल्क्युलेशन कधी करत नाही. आपण जी पण गोष्ट करत असतो त्या गोष्टीचे साईड इफेक्ट वरती आपण कधी फोकस करत नाही, किंवा फ्युचरचा बेनिफिट काय होऊ शकतो त्या गोष्टीचा आपण विचार करत नाही. परंतु आपण ब्लाइंडली इन्व्हेस्टमेंट करून टाकते. फोन आणला, 10,000 मी इन्व्हेस्टमेंट केली. प्रत्येक महिन्यामध्ये कळत न कळत तुम्ही इंटरनेटचा रिचार्ज करतात, परंतु कधी विचार केला का की एका वर्षामध्ये मी रिचार्ज वरती किती इन्व्हेस्टमेंट केलेली आहे? कधीच आपण विचार करत नाही. सपोज तुम्ही एव्हरी डे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म वरती टाइम स्पेंड करताय, परंतु तुम्ही कधी विचार केला का, जर मी दिवसाला 1 तास स्पेंड करतोय तर एका महिन्यामध्ये माझे व्हॅल्युएबल 30 तास सोशल मीडिया प्लॅटफॉर्म वरती जात आहे. एक वेळेस वेळ जर हातातून निघून गेली तर आयुष्यामध्ये दुबारा कधी येत नाही.
परंतु आपण ह्या सगळ्या गोष्टी ब्लाइंडली कळत न कळत आपल्याकडनं हे घडत चाललेलं आहे. म्हणून सांगण्याचा एकच माझा उद्देश आहे मित्रांनो, की तुमच्याकडे जे पण रिसोर्सेस आहे या प्रत्येक गोष्टीचा चांगल्या प्रकारे वापर करा आणि त्या माध्यमातून एक ऑनलाईन जर्नी तुम्ही स्टार्ट करू शकता. आणि ती कशी करायची त्या सगळ्या गोष्टीचं सोल्युशन मी तुम्हाला या आजच्या वेबिनारमध्ये देणार आहे. वेळ हा खूप अमूल्य आहे, या वेळेची किंमत तुम्ही कन्सिडर करू शकणार नाही तुमच्या लाईफमध्ये. खरंच योग्य वेळी योग्य निर्णय घेणं हा अतिशय महत्वाचा पार्ट आहे. आणि ऍफिलिएट मार्केटिंग हे कुठल्याही प्रकारचं नेटवर्क मार्केटिंग किंवा चॅन सिस्टम किंवा मल्टी लेवल मार्केटिंग किंवा मेंबर क्रिएशन वाला फंडा हा मुळीच नाही. तसं बघायला गेलं ते बिझनेसेस सुद्धा त्यांच्या जागी योग्य आहे, फक्त आपल्या बघण्याचा दृष्टिकोन जो आहे हा थोडा निगेटिव्ह झालेला आहे. राईट, सो आपण आपल्या मेन मुद्द्यावरती येऊया. आपला मूळ पॉईंट जो आहे, आपण ज्यावेळेस एज्युकेशन कंप्लीट, जसं मी तुम्हाला बोललो की ज्यावेळेस आपण एज्युकेशन कंप्लीट करत असतो, एज्युकेशन कंप्लीट करत असताना 25 वर्षी आपण प्रत्येक वर्षी हजारो लाखो रुपये इन्व्हेस्टमेंट करत असतो. मग ती तुमची ट्युशन फीज असू शकते, मग तुमच्या ट्रॅव्हलिंगची फीज असू शकते, तुमची कॉलेजची फीज असू शकते, एक्झाम फीज असू शकते, व्हॉट एव्हर मल्टिपल ऍक्टिव्हिटीज असतात त्या गोष्टीवरती आपण इन्व्हेस्टमेंट करतो. 25 वर्ष कंप्लीट झाल्यानंतर तुमची डिग्री कंप्लीट होते. डिग्री कंप्लीट झाल्यानंतर कुठल्याही प्रकारची गॅरंटी नाही की तुम्हाला चांगल्या प्रकारचा जॉब मिळेल. बरोबर, डिग्री कंप्लीट झाल्यानंतर ज्यावेळेस आपण मार्केटमध्ये जॉबसाठी जॉब फाइंड आउट करत असतो, एखाद्या पर्टिक्युलर जॉबवरती जर आपण अप्लाय केला तर ऑलरेडी हजारो लाखो लोकांनी ऑलरेडी त्या जॉबसाठी अप्लाय केलेला असतो. म्हणजे कॉम्पिटिशन बघा किती टफ आहे मार्केटमध्ये, आणि तरी देखील आपण त्या एज्युकेशनच्या पाठीमागे पडत असतो. सपोज तो तुम्हाला कुठल्या एखादा जॉब मिळाला, ओके, आपल्या लाईफ मध्ये ज्यावेळेस एज्युकेशन कंप्लीट होतं, कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला जॉब मिळाला, जॉबची सॅलरी किती असते, किती असू शकते जॉबची सॅलरी इनिशियली? 10, 20, 50, 30, 40,000. आपण 20,000 कन्सिडर करूया की सपोज तो तुम्हाला फर्स्ट जॉब मिळाला, त्या जॉबची सॅलरी तुम्हाला 20,000 रुपये आहे. 20,000 ज्यावेळेस आपल्याला मिळतात एका महिन्यानंतर, अरे बॉस मला 20,000 ची नोकरी मिळाली, खूप आनंद होतो. प्रत्येकांना आनंद होतो, कारण की मला पण ज्यावेळेस 10,000 ची नोकरी लागली त्यावेळेस सुद्धा मला आनंद झाला होता. 2013 ची गोष्ट आहे. परंतु आपण बारीक लेवलवरती कधी विचार करत नाहीये की जर मी 20,000 रुपये एका महिन्यामध्ये कमवणार आहे, मिळणार आहे मला, तर त्या 20,000 रुपये मिळविण्यासाठी मला किती वेळ आणि काय काय करावं लागणार आहे, किती कष्ट करावं लागणार आहे, किती हार्डवर्क करावं लागणार आहे. प्रत्येक दिवसाला कमीत कमी 8 ते 12 तास आपल्याला काम करावं लागेल. प्रत्येक दिवसाला 8 ते 12 तास काम करावं लागणार, आणि त्यानंतर कुठेतरी 30 दिवस झाल्यानंतर पुढच्या महिन्यामध्ये आपल्याला सॅलरी मिळणार आहे. किती मिळणार आहे? 20,000 रुपये मिळणार आहे. त्याच्यासाठी डेली बेसिस होती किती वेळ आपण दिलेला आहे, कमीत कमी 8 तास, जास्तीत जास्त 12 ते 15 तास. हे पण डिपेंड करतं कंपनी टू कंपनी, पर्सन टू पर्सन, तुमचं एज्युकेशन जो असेल त्याच्या अकॉर्डिंग. राईट, आता बघा, मी तुम्हाला एक जबरदस्त अपॉर्च्युनिटी देणार आहे आपल्या प्रत्येक बांधवांना. ती अपॉर्च्युनिटी अशी आहे की जर मी तुम्हाला अपॉर्च्युनिटी देत असेल की जिथे तुम्ही कमीत कमी 10 ते 15,000 रुपये अर्न करू शकता घराच्या बाहेर न जाता, घराच्या बाहेर पाऊल न टाकता, कुठल्याही प्रकारचं अननेसेसरी गोष्टी न करता, इन्व्हेस्टमेंट न करता, मोबाईल आणि इंटरनेटच्या सहाय्याने जर तुम्ही हे करू शकत असाल तर तुम्ही त्यासाठी मला किती वेळ देऊ शकता, हा माझा शेवटचा क्वेश्चन असणार आहे. आणि त्यानंतर लगेच मी समोर वेबिनारला सुरुवात करणार आहे की अशा कोणकोणत्या गोष्टी आहेत. सो त्यासाठी मी शेवटचा एक पोल रेज करणार आहे. जर सपोज तुम्ही, तुम्हाला एक अपॉर्च्युनिटी देतोय की त्या अपॉर्च्युनिटीमध्ये तुम्ही कमीत कमी 10,000 ते 15,000 रुपये अर्न करू शकणार आहात, सो त्यासाठी तुम्ही मला किती वेळ देऊ शकता, पोल मी रेज केलेला आहे. ज्या व्यक्तींना वाटत असेल की नाही मला इन्कम हवा आहे, मी एवढा वेळ देऊ शकतो, त्या प्रत्येक मंडळीने इथं मेन्शन करायचं आहे. आणि मी चॅलेंज देऊन सांगतो आपल्या प्रत्येक मराठी बांधवांना, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला प्रॅक्टिकली दाखवणार आहे, प्रॅक्टिकली सगळ्या गोष्टी मी शेअर करणार आहे तुमच्यासोबत. प्रदीप सर बोलताय, विदाउट इन्व्हेस्टमेंट असेल तर मी फुल टाइम करू शकतो. नक्की सर, मी तुमच्यासोबत बोलले, वेबिनार झाल्यानंतर मी बोलणार तुमच्यासोबत. यस, खूप छान, खूप छान. ओके ओके, बऱ्याच सारे मंडळींनी मेन्शन केलेलं आहे की मी किती वेळ देऊ शकतो. आणि हा क्वेश्चन विचारण्याचा एकमेव हेतू माझा असा आहे की हे तुमचे जे मेन्शन केलेले आहे हे तुमचे एक्सपिरियन्सच्या अकॉर्डिंगली तुम्ही मेन्शन केलेलं आहे. तुमचा एक्सपिरियन्स जो आहे त्या एक्सपिरियन्स त्या अनुभवानुसार तुम्ही इथं मेन्शन केलेलं आहे. आणि म्हणूनच मला तुम्हाला विचारायचं होतं की तुम्ही मला किती वेळ देऊ शकता. तर तुम्ही इथे बघू शकता 6% लोक असे आहे की ते 1 तासापेक्षा कमी वेळ देण्यासाठी रेडी आहे. 47% लोकांचं असं म्हणणं आहे की आम्ही 1 तास ते 2 तास देण्यासाठी आम्ही रेडी आहे. 18% लोकांचं असं म्हणणं आहे की आम्ही 3 तास देऊ शकतो. 29% लोकांचं असं म्हणणं आहे की आम्ही 3 तासापेक्षाही जास्त वेळ देऊ शकतो. आणि मित्रांनो, याचं उत्तर मी तुम्हाला देणार आहे.
मला तुमचा 2 तास देखील नको, मला 3 तास पण नको, मला 4 तास नको, आणि त्याच्यापेक्षा कितीही तास मला नको, मला फक्त आणि फक्त 1 तास हवा आहे. जर तुम्हाला वाटत असेल या डिजिटलच्या जगामध्ये मी जगत तर आहे, मला स्वतःला बदलायचं आहे, स्वतःला चेंज करायचं आहे, तर नक्की हा प्लॅटफॉर्म तुमच्यासाठी आहे. कारण की आपल्याला वेळेनुसार बदलणं ही काळाची गरज आहे. नोकिया कंपनी प्रत्येक व्यक्तीला माहिती आहे, परंतु आज नोकिया कंपनी तुमच्या नजरेसमोर कुठे दिसणार नाही. का दिसणार नाही? आज नोकिया कंपनी मातीमध्ये का गेली? बिकॉज नोकियाने हा विचार नाही केला की मला काळानुसार बदलावं लागेल, लोक अँड्रॉइडच्या दिशेने जाणार आहे, मायक्रोसॉफ्ट किंवा विंडोजच्या दिशेने नाही. ही त्यांची मोठी चूक होती, म्हणून आज नोकिया कंपनी मातीमध्ये आहे. म्हणून मी सांगतो की स्वतःला वेळेनुसार बदलणं हा अतिशय मोठा डिसिजन आहे आणि तो योग्य घेणे गरजेचं आहे. राईट, सो वेबिनार चालू करण्याच्या आधी माझ्याबद्दल मी छोटासा इंट्रोडक्शन देतो की मी कोण आहे, माझा बॅकग्राऊंड काय आहे. राईट, सो आय एम अ सुदाम पवार, प्रोफेशनल डिजिटल मार्केटिंग एक्सपर्ट. गेल्या 6 ते 7 वर्षापासून मी सेम फील्ड मध्ये आहे, डिजिटल मार्केटिंग, ऍफिलिएट मार्केटिंग. आणि जो माझा जो एक्सपिरियन्स आहे, जो माझा अनुभव आहे, त्या ड्युरेशन मध्ये मी जवळपास 250 पेक्षाही जास्त लोकांना प्रोफेशनल डिजिटल सोल्युशन मी प्रोव्हाइड केलेला आहे. आणि ते प्रोफेशन अजून माझ्या सुद्धा या बिझनेस सोबत पॅरलली चालू आहे. I am also Google Digital Fundamental Certified, Google AdWords Certified, Facebook Certified, and basically माझा जो एज्युकेशन बॅकग्राऊंड जो आहे, आय एम कम्प्युटर इंजिनियर फ्रॉम मुंबई युनिव्हर्सिटी. माझ्याकडे डिग्री आहे, क्वालिफिकेशन आहे, एक्सपिरियन्स आहे. तर मी वेगवेगळ्या प्रकारच्या डिजिटल रिलेटेडचे कोर्सेस मी का केले, म्हणून मी तुम्हाला सांगितलं की वेळेनुसार बदलावं लागेल, स्वतःमध्ये चेंजेस करणं गरजेचं आहे. जर आयुष्यामध्ये आपल्याला काही जर करायचं असेल तर आपल्याला वेळेनुसार बदलणं गरजेचं आहे. म्हणून माझ्याकडे डिग्री असून देखील मी बऱ्याच साऱ्या गोष्टी केल्या, कारण की मला माहिती आहे की वेळेनुसार जो व्यक्ती बदलतो तोच व्यक्ती आयुष्यामध्ये खूप काही करून जाऊ शकतो. राईट, आणि ती अपॉर्च्युनिटी या डिजी उद्योग प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून मला तुम्हाला देण्यासाठी मी आणलेली आहे. दॅट इज द डिजी उद्योग, इंडियाज डिजिटल लर्निंग प्लस अर्निंग. ही एक अपॉर्च्युनिटी आपल्या प्रत्येक मराठी बांधवांसमोर मी घेऊन आलेलो आहे. आणि अतिशय आनंदाची बाब आहे की इंडियाज डिजिटल हा जो डिजिट्यूबचा प्लॅटफॉर्म आहे, हा इंडियाचा नसून आपल्या मराठी माणसाचा मराठी झेंडा इंटरनॅशनल लेवलवरती फडकत आहे. अतिशय गर्वाची गोष्ट आहे आणि हे फक्त शक्य झालं आपल्या प्रत्येक मराठी बांधवाच्या सहकार्याने. सो आता या वेबिनारमध्ये मी थोडा स्प्लिट करतो, वेगवेगळ्या पार्टमध्ये डिव्हाइड करतो की फर्स्ट डिजिटल लर्निंग असं काय करायचं आहे की त्या बेसवरती आपण काहीतरी करू शकतो, आणि त्यानंतर आपण फोकस करूया की अर्निंग आपण कशा प्रकारे करतो. सिंपल, आपण कधी आयुष्यामध्ये लॉजिकली विचार कधी करत नाहीये. ओके, आपण एज्युकेशन का घेतो, आपण शिक्षण का घेतो? शिक्षण घेण्याचं एकच कारण आहे की प्रत्येक महिन्यामध्ये काहीतरी घरामध्ये पैसा आला पाहिजे, म्हणून आपण शिक्षण घेतो. म्हणजे शिक्षण घेतल्यानंतर नोकरी लागणार आहे, नोकरी मिळाली म्हणजे तुमच्या प्रत्येक महिन्याला पगार तुमच्या घरामध्ये येणार आहे. तर मग आपण असा कधी विचार केला नाही की लोक इंटरनेटच्या सहाय्याने देखील इन्कम सोर्स जनरेट करताय. मग इंटरनेटचं नॉलेज आपण का घेत नाही, त्या भागाकडे आपण का पळत नाही? आपण फक्त ट्रॅडिशनल एज्युकेशन सोबत पडतो. आज ट्रॅडिशनल एज्युकेशन बघा कुठे गेलं, पूर्णपणे स्टॉप झालेलं आहे. परंतु डिजिटल बंद पडलं का? नाही बंद पडलं. म्हणून आपल्याला डिजिटल लर्निंग आधी करणं गरजेचं आहे, पहिले नॉलेज घेणं गरजेचं आहे. जर या खोपडीमध्ये जर डिजिटलचं नॉलेज जर आलं तर त्याला तुम्ही इम्प्लिमेंट करू शकता, एक्झिक्यूट करू शकता, आणि त्या बेसवरती तुम्ही एक ऑनलाईन जर्नी स्टार्ट करू शकता. आणि ही जर्नी कुठल्याही प्रकारचा व्यक्ती करू शकतो. आता डिजिटल लर्निंग सिंपल म्हणजे काय? तुमच्या हातामध्ये असलेला स्मार्टफोन, ज्याने की प्रत्येक दुनियेला पागल केलेला आहे, त्या मोबाईलमध्ये असलेला इंटरनेटचा रिचार्ज, प्रत्येक महिन्याचा खर्च, आणि त्या मोबाईलमध्ये असलेला सोशल मीडिया प्लॅटफॉर्म, त्याने प्रत्येक लोकांचा वेळ हा बर्बाद केलेला आहे. या तिन्ही जे रिसोर्सेस आहे यांचा वापर चांगला करणे, या तिन्ही रिसोर्सेसचा वापर चांगला करणे आणि त्या माध्यमातून एक नवीन डिजिटल इन्कम सोर्स उभा करणे म्हणजेच डिजिटल लर्निंग, डिजिटल साक्षर. आणि हे करणं प्रत्येक व्यक्तीची गरज आहे. राईट, सो आपण आता थोडा डिजी उद्योग बद्दल जाणून घेऊया की डिजी उद्योग कसा प्लॅटफॉर्म आहे, काय आहे, त्याबद्दल आपण जाणून घेऊयात. सो डिजी उद्योग फर्स्ट एव्हर इंडियाज डिजिटल लर्निंग प्लस अर्निंग प्लॅटफॉर्म प्रोव्हाइडिंग डिजिटल सोल्युशन इन 3 डिफरंट लँग्वेजेस. हा प्लॅटफॉर्म तुम्हाला आपल्या मायबोलीतून मिळणार आहे, म्हणजे ऑलरेडी आहे. हा प्लॅटफॉर्म हिंदी मधून देखील अवेलेबल आहे आणि हा प्लॅटफॉर्म इंग्लिश मधून देखील अवेलेबल होणार आहे. So our mission is to make people digital literate. सर्वप्रथम एकच मोटो आमचा आहे की प्रत्येक व्यक्तीला डिजिटल साक्षर करणे गरजेचं आहे. जसं आपण समजतो की बेटा तुला शिक्षण घ्यावंच लागेल, तुला शाळेमध्ये जावंच लागेल, शिकला नाही तर तू काही करू शकणार नाही लाईफमध्ये, बरोबर? तर ही सुद्धा गरज आहे की जर आपण डिजिटल नॉलेज जर नाही शिकलो तर या इंटरनेटच्या जगामध्ये जगून आपण काही करू शकणार नाही.
जग कुठे चाललेलं आहे, जगासोबत आपल्याला जायचं आहे. म्हणून डिजिटलचं नॉलेज आपल्या डोक्यामध्ये जाणं गरजेचं आहे. इंटरनेटचा वापर चांगल्या प्रकारे करणं हे समजून घेणं गरजेचं आहे, म्हणजेच डिजिटल साक्षरता. आणि हा आमचा मोटो आहे की डिजिटल साक्षरतेच्या आधारे आपण काय करू शकतो, अपॉर्च्युनिटीज काय आहे, मार्केटमध्ये ट्रेंडिंग काय चालू आहे, फ्युचरमध्ये अपॉर्च्युनिटीज काय येऊ शकतात, या सगळ्या गोष्टीचं नॉलेज आपल्याला येणार. बट केव्हा, ज्यावेळेस आपण पूर्णपणे डिजिटल साक्षर बनून घ्याल. आणि फायनली आमचा असा मोटो आहे की प्रत्येक व्यक्तीला त्या लेव्हलचं डिजिटल एज्युकेशन प्रोव्हाइड करायचं आहे की प्रत्येक व्यक्ती आपल्या फ्री वेळेमध्ये आपल्या घरी बसून इंटरनेटच्या सहाय्याने एक नवीन इन्कम सोर्स उभा करू शकेल. राईट, सो त्या डिजिटल प्लॅटफॉर्मचे काही फीचर्स आहेत त्याबद्दल आपण थोडं गोंधळ करूया. सी, ओनली डिजिटल ऍफिलिएट प्रोग्राम इन इंडिया. लँग्वेजेस जसं मी तुम्हाला सांगितलं, मराठी, हिंदी अँड इंग्लिश कमिंग सून. प्री रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्सच्या फॉर्ममध्ये तुम्हाला हा प्लॅटफॉर्म अवेलेबल होणार आहे. आता याचे बेनिफिट बघा, तुमच्या गरजेनुसार, तुमच्या मर्जीनुसार, तुमच्या फ्री वेळेमध्ये तुम्हाला जेव्हा हवं असेल त्यावेळेस तुम्ही हे प्री रेकॉर्डेड व्हिडिओ बघू शकता. कारण की प्रत्येक वेळेस लाईव्ह आपण अटेंड करू शकत नाही. आज बघू शकता की किती लोक आले, बऱ्याच सारे लोकांनी वेबिनार जॉईन करू शकलेत नाही. होऊ शकतं काही इमर्जन्सी असू शकते, कुठे कामामध्ये अडकले असेल, कुठे बिझी असू शकता. ओके, म्हणून तुमच्या तुम्ही फ्री वेळेमध्ये हे प्री रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्सेस तुम्ही कधीही बघू शकता. त्याचबरोबर शॉर्ट व्हिडिओ, लोकांकडे आज वेळ नाही, संकटाअभावी मल्टिपल ऍक्टिव्हिटीज मध्ये ते बिझी झालेले आहेत की इन्कम सोर्स मी कुठून क्रिएट करू शकतो, म्हणून त्यांच्याकडे वेळ नाही. वेळेअभावी ते कुठल्या गोष्टी करू शकत नाही. म्हणून आम्ही छोटे छोटे व्हिडिओ क्रिएट केले. या छोटे छोटे व्हिडिओच्या माध्यमातून डिजिटल नॉलेज गेन करून स्वतःला डिजिटली डेव्हलप करा, स्वतःला ग्रो करा, सेल्फ डेव्हलपमेंट ऑन बिझनेसेसला ग्रो करा. अशा प्रकारचा आपण बेनिफिट या सिस्टमच्या माध्यमातून घेऊ शकतो. त्याचबरोबर ऍक्सेस फॉर लाईफ टाईम, लाईफ टाईम पर्यंत या डिजिटल व्हिडिओ प्लॅटफॉर्मचा तुम्हाला ऍक्सेस असणार आहे. हँड होल्डिंग सपोर्ट अतिशय महत्वाचा पार्ट आहे. बरेच सारे असे प्लॅटफॉर्म आहे की तिथे हँड होल्डिंग सपोर्ट मिळत नाही, परंतु डीजी उद्योग हा सगळ्यांपेक्षा वेगळा प्लॅटफॉर्म आहे. का? की डीजी उद्योगने सगळ्यात मोठं डिसिजन घेतलेलं आहे, डिसिजन हे घेतलेलं आहे की प्रत्येक दिवसाला तुम्हाला लाईव्ह ट्रेनिंग मिळणं गरजेचं आहे. तुम्हाला कोर्सेस मिळणार आहे, तुम्हाला रेकॉर्डेड व्हिडिओ मिळणार आहे, ट्रेनिंग तुम्हाला भेटणार आहे, परंतु प्रत्येक दिवशी तुम्हाला लाईव्ह सेशन आमच्या सोबत मिळणार आहे की तुमचे जे पण प्रॉब्लेम असेल, जे पण अडचणी असेल, त्या प्रत्येक गोष्टी तुम्ही आमच्यासोबत शेअर करू शकता आणि त्या बेसवरती तुम्ही काहीतरी या सिच्युएशन मध्ये काहीतरी निर्माण करून दाखवू शकता. ही डीजी उद्योगने जबरदस्त एक डिसिजन घेतलेला आहे. अशी ट्रेनिंग तुम्हाला या इंडियामध्ये कुठल्याही प्लॅटफॉर्म मध्ये अवेलेबल नसणार आहे. आणि त्याचबरोबर विकली वेबिनार, प्रत्येक संडेला एक ट्रेनिंग असते. त्या ट्रेनिंग मध्ये तुमचे जे पण डाऊट असेल, हे डाऊट आम्ही प्रॅक्टिकली तुमच्यासोबत शेअर करतो, जेणेकरून तुमच्या डाऊटमुळे बाकीचे इतर लोकांचे पण देखील बेनिफिट होऊ शकतात. प्रत्येक संडेला इव्हिनिंगला तुमची एक ट्रेनिंग असते. आणि त्याचबरोबर अतिशय महत्वाचा मुद्दा इथे तुम्हाला मिळणार आहे, मेंटॉरशिप. बरेच सारे लोक म्हणतात मेंटॉरशिपची काय गरज आहे. अरे बाबा, तुला मेंटॉरशिपची जर गरज नसते तर गुरुजींच्या छेड्या खाण्यासाठी शाळेमध्ये का गेला, शिक्षण घेण्यासाठी स्कूल कॉलेजेसमध्ये का गेला, आपण डिरेक्टली एक्झाम मध्ये गेलो असतो युट्यूबचे व्हिडिओ बघून. असे बरेच सारे लोक मला बोलतात, एक तो सब युट्यूब पे मिल जाता है, कोई जरूरत नाही आहे. बट युट्यूबवरती सगळ्या गोष्टी जर मिळत असल्या तर मग आपण एज्युकेशन घेतलंच नसतं स्कूल कॉलेजेसमध्ये जाऊन. युट्यूबवरती इन्फॉर्मेशन आहे, परंतु युट्यूबवरती जी इन्फॉर्मेशन आहे ही ऑलरेडी ओव्हरलोडेड झालेली आहे, इन्फॉर्मेशन जास्त झालेली आहे. कुठल्याही प्रकारचं तुम्ही कीवर्ड सर्च करा, तिथे तुम्हाला हजारो लिस्ट लागेल समोर. तुम्ही स्वतः कन्फ्यूज होणार की कोणता व्हिडिओ बघू नये, कोणता नको. आणि सपोज टू एखादा व्हिडिओ तुम्ही बघितला, त्या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला डाऊट असला तर युट्यूबर बाहेर येऊन सांगणार आहे की बॉस आपका डाऊट था, चलो मैं आ गया, मैं सॉल्व कर देता हूं. इज इट पॉसिबल? नेव्हर. सो त्यासाठी मेंटॉर असणं गरजेचं आहे. मेंटॉर असा व्यक्ती आहे की तुम्ही राईट डिरेक्शन मध्ये आहात की रॉंग डिरेक्शन मध्ये आहात सांगण्याचं काम मेंटॉर्स आहे. तुम्ही कुठे चूक करताय ती चूक नेक्स्ट टाइम ना हो हे सांगण्याचं काम मेंटॉर्स आहे. तुमची ग्रोथ कुठे चालली हे सांगण्याचं काम मेंटॉर्स आहे. आणि ती मेंटॉरशिप तुम्हाला या डिजिटल प्लॅटफॉर्म मध्ये 101% मिळणार आहे आपल्या प्रत्येक मराठी बांधवासाठी. आणि आता फायनली आपण आपल्या मेन मुद्द्यावरती बोलूया. मेन मुद्दा हा आहे की तुम्हाला या प्लॅटफॉर्मवर एक्झॅक्टली शिकायला तरी काय मिळणार आहे. जसं की बरेच सारे लोक बोलले होते की माझ्याकडे नॉलेज नाहीये. प्रत्येक व्यक्तीकडे नॉलेज आहे. ते नॉलेज कसं जाणून घ्यायचं, आपल्याला स्वतःचं नॉलेज कसं जस्ट करायचं हे तुम्हाला इथे शिकायला मिळणार आहे. म्हणजे मिस क्लॅरिटी फॉर्म्युला. तुमच्या डोक्यामध्ये खूप काही भरलेलं आहे, परंतु तुम्ही स्वतःच्या डोक्यामध्ये कधी बघितलं नाही की माझ्या डोक्यामध्ये एवढं सारं साम्राज्य भरलेलं आहे तरी मी जाणू शकलो नाही स्वतःला, हे तुम्हाला इथे शिकायला मिळणार आहे. त्याचबरोबर हाऊ टू ग्रो विथ डिजिटलाइज सिस्टम. जग डिजिटल वरती डिपेंड आहे. आज प्रत्येक गोष्ट डिजिटल वरती डिपेंड आहे. तर या डिजिटलच्या जगामध्ये स्वतःचे बिझनेस आपण डिजिटली कशा प्रकारे ग्रो करू शकतो, डिजिटल इकोसिस्टम मध्ये कसं कन्वर्ट करू शकतो हे तुम्हाला शिकायला मिळणार. त्याचबरोबर ऍफिलिएट मार्केटिंग, द बिझनेस ऑफ 21st सेंचुरी,
का या बिझनेस या इंडस्ट्रीला काय एवढी व्हॅल्यू आहे हे तुम्हाला शिकायला मिळणार आहे की ऍफिलिएट मार्केटिंगच्या माध्यमातून लोक हजारो लाखो करोडो रुपये कमवतात. मग आपण का नाही कमवू शकत? मग आपण फक्त लोकांची इन्कम सोर्सेस बघण्यासाठी आपण आलो का? लोकांची व्हिडिओ बघण्यासाठीच आलो का? वेबिनार अटेंड करण्यासाठीच आलो का? स्वतः कधी आपण ऍक्शन घेणार? आयुष्यामध्ये जर ऍक्शन नाही घेतली आपण आयुष्यभर फक्त बघत राहणार दुसऱ्यांचे इन्कम, दुसऱ्यांचे रिसोर्सेस सगळं आपण बघत राहणार. आयुष्यामध्ये स्वतः कधी आपण इनिशिएटिव्ह कधी घ्यायचा आहे आपल्याला? त्याचबरोबर हाऊ टू रन युअर ओन ऍफिलिएट प्रोग्राम. तुमच्याकडे कुठल्याही प्रकारचा बिझनेस असू शकतो, या बिझनेसला मल्टिपल इन्कम सोर्स मध्ये आपल्याला कन्वर्ट करायचं आहे. म्हणजे आपल्याला बिझनेस करायचा, फक्त बिझनेस नाही करायचा, डोक्याने सुद्धा बिझनेस आपल्याला करावा लागेल. म्हणजे एक इन्कम सोर्स असेल बिझनेसचा, तर त्या इन्कम सोर्सला मल्टिपल इन्कम स्ट्रीम मध्ये कसं कन्वर्ट करू शकतो त्या गोष्टीवरती फोकस करणं गरजेचं आहे. आणि या सगळ्या गोष्टी डिजिटलच्या सहाय्याने पॉसिबल आहे. एक्झाम्पल जर मी तुमच्यासोबत शेअर केला, अमेझॉन कंपनी आहे, फ्लिपकार्ट कंपनी आहे, सॉरी, त्याचबरोबर ऍपल कंपनी आहे, या कंपनीवरती फोकस करून बघा. या प्रत्येक कंपनीच्या वेबसाईटवरती जाऊन बघा, एक ऍफिलिएट नेटवर्कचं एक ऑप्शन आहे. म्हणजेच तुम्ही आमच्या कंपनीमध्ये या, आमचे प्रोडक्ट मार्केटमध्ये प्रमोट करा, आम्ही तुम्हाला काहीतरी कमिशन देतो. म्हणजे ते अपॉर्च्युनिटी निर्माण करताय त्यांच्या बिझनेस सोबत, लोकांसाठी एक रोजगार निर्माण करून देत आहे आणि त्या रोजगाराच्या माध्यमातून त्यांची मल्टिपल इन्कम सोर्स जनरेट होत आहे. म्हणजे आपण देखील स्वतःच्या बिझनेसमध्ये ऍफिलिएटचा नेटवर्क निर्माण करू शकतो, लोकांसाठी अपॉर्च्युनिटी निर्माण करू शकतो, रोजगार उपलब्ध करून देऊ शकतो. म्हणजे लोक आपल्यासाठी कामं करतील आणि त्या माध्यमातून बिझनेसमध्ये मल्टिपल इन्कम सोर्सेस जनरेट होतील. आणि ह्या सगळ्या गोष्टी पॉसिबल आहे, फक्त डोक्याने वापर करणे गरजेचं आहे. अँड मच मोर यू विल लर्न फ्रॉम दिस प्लॅटफॉर्म. हा तर मेन मॉड्यूल झाला. याचबरोबर अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत, त्याला ते तुम्हाला आमच्याकडनं ऍज अ गिफ्ट म्हणून तुम्हाला मिळणार आहे. आता कोणकोणत्या गोष्टी आहेत ते मी तुमच्यासोबत शेअर करतो, कोणकोणते कोर्सेस आहेत ते करणं गरजेचं आहे. कारण की सगळं जग हे डिजिटल आहे, म्हणून आपल्याला डिजिटलवरती फोकस करावंच लागेल. इथे तुम्हाला शिकायला मिळणार आहे एक्स्ट्रा फेसबुक मार्केटिंग मास्टरी प्रोग्राम. इथे दोन मॉड्यूल्स आहेत, फर्स्ट फेसबुक अट्रॅक्शन मार्केटिंग, सेकंड फेसबुक लीड जनरेशन कोर्स. परंतु आपण फेसबुकचा वापर कशासाठी करतो? सेल्फी काढण्यासाठी, प्रोफाईल पिक अपलोड, कुठेतरी पिकनिकला गेला तिथला फोटो अपलोड, मित्रांसाठी चॅटिंग करतोय, ओके, एकमेकांचे व्हिडिओज बघतोय. यासाठी फेसबुक प्लॅटफॉर्म निर्माण झाला का? फेसबुक प्लॅटफॉर्म कशासाठी निर्माण झाला? एकमेकांना कनेक्ट करण्यासाठी. हा मेन मोटो तर आहेच, परंतु एकमेकांसोबत ज्यावेळेस आपण कनेक्ट होतो, कनेक्ट झाल्यानंतर एकमेकांच्या अपॉर्च्युनिटी तुम्ही शेअर करा एकमेकांसोबत, त्यासाठी फेसबुक आहे. आणि या फेसबुक प्लॅटफॉर्मवरती आपण लोकांना कसं अट्रॅक्ट करायचं ते तुम्हाला इथे शिकायला मिळणार आहे. मग तुम्ही ऍफिलिएट मार्केटिंगचं प्रोडक्ट विका की स्वतःचा प्रोडक्ट विका, सर्व्हिस असेल सर्व्हिस विका, प्रोडक्ट असेल प्रोडक्ट विका. इन शॉर्ट, तुम्हाला डिजिटलच्या सहाय्याने प्रोडक्ट विकायचं आहे तर डिजिटलच्या सहाय्याने आपण डिजिटली कशा प्रकारे लोकांना आपल्यापर्यंत आणू शकतो हे तुम्हाला शिकायला मिळणार आहे. आणि त्यानंतर अतिशय पॉवरफुल जो की डिजी उद्योगचा एक टूल आहे, डिजी उद्योग फनेल ट्रेनिंग, अतिशय मजबूत प्लॅटफॉर्म. हे तुम्हाला बेनिफिशियल कशासाठी असणार ते बघा. हा एक फनेल सिस्टम आहे की इथे आपण सेल्स प्रेडिक्ट करतो की फ्युचरमध्ये माझे सेल किती होणार आहे. आता फॉर एक्झाम्पल, माझ्याकडे एखादा प्रोडक्ट आहे, ओके, मी एखादा प्रोडक्ट विकतोय लोकांना. आता ज्यावेळेस मी प्रोडक्ट विकतो, प्रोडक्ट विकण्यासाठी लोक माझ्या शॉपवरती येतात. सपोज मी 100 लोक एव्हरीडे 100 लोक माझ्या शॉपला व्हिजिट करतात. 100 लोकांपैकी 50 लोक माझ्यासोबत डिस्कस करताय, माझ्या प्रोडक्टची इन्क्वायरी करताय, 50 लोक एक्झिट झाले, ओके. म्हणजे किती लोक राहिले? 50 लोक. आता हे जे 50 लोक आहे, या 50 लोकांपैकी पुन्हा 25 लोक इंटरेस्टेड आहे माझ्या प्रोडक्ट मध्ये, पुन्हा इथून 25 लोक एक्झिक्युट झाले. म्हणजे 25 लोक होते, मग हे माझ्यासोबत विचारणार, माझ्या प्रोडक्टची कॉस्ट विचारणार, प्रोडक्टचं टेन्युअर जे पण असेल ते, व्हॉट आर डिपेंड ऑन प्रोडक्ट, ओके, त्या रिगार्डिंग चौकशी करणार. आता हे जे 25 लोक आहे, या 25 लोकांमध्ये फक्त आणि फक्त ऍक्च्युअल मध्ये 10 लोक प्रोडक्ट परचेस करतात. टोटल किती एक्झिट झाले? 90 लोक एक्झिट झाले. आणि किती लोकांनी प्रोडक्ट परचेस केलं? फक्त 10 लोकांनी प्रोडक्ट परचेस केलं. आपण इथे किती लोकांवरती एनर्जी स्पेंड केली? 100 लोकांवरती. आपण इथे किती लोकांसाठी टाइम स्पेंड केला? 100 लोकांसाठी. आपण इथे किती लोकांसाठी अमाऊंट देखील स्पेंड केलेली असणार आहे? 100 लोकांसाठी. बट ऍक्च्युअली किती लोकांनी प्रोडक्ट परचेस केलं? 10 लोकांनी. म्हणजे आपण डिजिटलच्या सहाय्याने फक्त 10 लोकांवरती कसं फोकस करू शकतो हे तुम्हाला या डिजी उद्योग सेल्स फनेल मध्ये प्रॅक्टिकली शिकायला मिळणार आहे. मग तुम्ही कुठल्याही बॅकग्राऊंडचे असाल तरी देखील हे फनेल तुम्हाला योग्य काम करणार आहे. मग तुम्ही डिरेक्ट सेलर असू द्या, नेटवर्क मार्केटर असू द्या, त्याचबरोबर ऍफिलिएट मार्केटर असू द्या, तुमच्याकडे स्वतःचा प्रोडक्ट सर्व्हिस असू द्या, तुम्ही कुठल्याही बॅकग्राऊंडचे असेल, इव्हन रिसेलिंगचे प्रोडक्ट असू द्या, कुठले प्रोडक्ट विकण्यासाठी आपल्याला ट्राफिक असणं गरजेचं आहे, विकण्यासाठी कस्टमर आपल्यासोबत येणं गरजेचं आहे, आणि ते कस्टमर कसे जनरेट करायचे हे तुम्हाला या डीसी उद्योग सेल्स फनेल मध्ये तुम्हाला शिकायला मिळणार आहे. त्याचबरोबर अतिशय महत्वाचा मुद्दा तुम्हाला इथे शिकायला मिळणार आहे, तो म्हणजे तो म्हणजे तुम्हाला इथे गुगल फॉर्म, राईट, तुम्हाला योग्य काम करणार आहे.
सॉरी ऍक्च्युअली गुगल सॉरी युट्यूब लाईव्ह होता त्याच्यामुळे तो आवाज इकडे आला. ओके राईट. इथे तुम्हाला शिकायला मिळणार आहे गुगल फॉर्म मास्टरी प्रोग्राम. आता 99% लोकांना हे माहिती आहे की गुगल फॉर्म एक लीड जनरेट करण्यासाठी एक टूल वापरले जातो. ओके. परंतु 99% लोकांना हे माहित नाही की गुगल फॉर्म एक वेबसाईटचं काम करते. एक वेबसाईट वेबसाईटचं काम काय आहे? टेक्स्ट प्रेझेंट करणे, इमेजेस प्रेझेंट करणे, इन्फोग्राफिक्स प्रेझेंट करणे, व्हिडिओज प्रेझेंट करणे आणि सेम काम गुगल फॉर्मच्या माध्यमातून आपण करू शकतो. जे बिझनेसेस ऑफलाईन आहे त्या प्रत्येक बिझनेसला 24/7 आज लाईव्ह ठेवण्याचं काम हे गुगलचं आहे. गुगल फॉर्मच्या माध्यमातून आपण अट्रॅक्टिव्ह फॉर्म क्रिएट करू शकतो. गुगल फॉर्मच्या सहाय्याने आपण लँडिंग पेजेस देखील बनवू शकतो. तुम्हाला ज्या गोष्टी पाहिजे त्या गोष्टी तुम्ही गुगल फॉर्मच्या माध्यमातून करू शकता. त्याचबरोबर आपण जर सपोज तू एखादा टीम लीडर असेल किंवा आपल्या अंडर लाखो हजारो लोक काम करत असतील त्या प्रत्येक लोकांचा ट्रॅक आपण या गुगल फॉर्मच्या माध्यमातून सुद्धा मॅप करू शकतो. त्यांचा परफॉर्मन्स आपण जज करू शकतो. एवढं पॉवरफुल हे गुगल फॉर्मचे हे टूल्स आहे. परंतु आपण या गोष्टीवरती कधी फोकस करत नाही. बरोबर. या गोष्टीवरती कधी आपण फोकस केला नाही कारण की मी आधीच तुम्हाला सांगितलं सगळ्या गोष्टी अवेलेबल आहे परंतु त्या गोष्टीचा वापर कशा प्रकारे करणे हेच आपल्याला कळत नाही. म्हणून आपण कुठे ना कुठेतरी अडकलेलो आहे. राईट. आता बरेच सारे मंडळी हे पण विचार करत असेल की खूप अतिशय चांगलं त्यांना बरेच सारे टूल्स वापर बऱ्याच साऱ्या गोष्टी माझ्याकडनं कळल्या असतील की आपण नक्की आपण काय करू शकतो, आपण काय मिस्टेक केलेली आहे, आता इथून पुढे आपण काय करू शकतो. राईट. यामध्ये बरेच सारे कोर्सेस मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. ओके. हे हा जो प्लॅटफॉर्म आहे हा प्लॅटफॉर्म फ्री मध्ये तर अवेलेबल नसणार. ऑब्व्हियसली हा प्लॅटफॉर्म फ्री मध्ये अवेलेबल नाही. परंतु ज्यावेळेस तुम्हाला या सगळ्या गोष्टीचं नॉलेज हवं असेल, ओके, काहीतरी तुम्हाला करायचं असेल, सो त्यासाठी आपण एक छोटीशी इन्व्हेस्टमेंट देखील करू शकतो. ओके. छोटीशी इन्व्हेस्टमेंट किती असू शकते? चहाच्या कपाच्या किमतीपेक्षाही कमी. आणि ती छोटीशी इन्व्हेस्टमेंट कशासाठी? या डिजिटल नॉलेज या डोक्यामध्ये जाण्यासाठी. आपल्याला 25 वर्षे तर स्पेंड नाही करायचं एज्युकेशनवरती. 25 वर्षे लाखो रुपये तर आपण स्पेंड केले परंतु आता 25 वर्ष स्पेंड आपण करू शकत नाही कारण की आता वेळ निघून गेलेली आहे. आता आपल्याला स्मार्ट वे काम करायचं आहे. स्मार्ट वे जर करायचं असेल तर स्मार्ट वे डिजिटल आपल्याला इथं डोक्यामध्ये घालावं लागेल तरच आपण काहीतरी करू शकतो. राईट. तर याची कॉस्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो की जे स्पेशल लोक आहे स्पेशल ऑफर्स आता बघून बऱ्याच सारे लोकांना धक्का बसणार आहे 20,450 रुपीज. परंतु नाही, जे मी कोर्सेस तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत या कोर्सची ऍक्च्युअल प्राइस एवढी आहे की 20,450 रुपये. परंतु या सिच्युएशनमध्ये कुठल्याही प्रकारचा व्यक्ती ही अमाऊंट स्पेंड करू शकणार नाही. परंतु मी माझ्या वेळेस मी हे स्पेंड केलेले आहे. बरेच सारे कोर्सेस मी डिजिटलचे केलेले आहे कारण की मला माहिती होतं की डिजिटल ही काळाची गरज आहे. स्वतःला डिजिटली आपल्याला बदलावं लागेल म्हणून ह्या सगळ्या गोष्टी करणं गरजेचं आहे. राईट. तर आता आपण मेन फोकस वरती येऊ. मी तुम्हाला काही सांगणारच आहे किती आहे काय आहे त्यासाठी बऱ्याच साऱ्या गोष्टी मला तुमच्यासोबत शेअर करायच्या आहे. काही कमेंटमेंट मी तुम्हाला दिलेले आहे ते मला आता फुलफिल करायचे. त्यानंतर मी तुम्हाला छोटीशी कॉस्ट सांगणार आहे. राईट. ती कॉस्ट कशासाठी ते पण मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. आता आपण फोकस करूया की भाई अर्निंग कशी करू शकतो. आम्ही मोबाईल आहे आमच्याकडे 10,000 ते 15,000 मी इन्व्हेस्ट केलेले आहे. ओके. तर याचा वापर मी चांगल्या प्रकारे कसा करू शकतो, त्याचं नॉलेज आपल्याला कशा प्रकारे घेता येईल, आता ती सिमेल अपॉर्च्युनिटी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की या डिजी उद्योग प्लॅटफॉर्म मध्ये एक तुमच्यासाठी ऑनलाईन अर्निंग अपॉर्च्युनिटी आहे. आता इथे मल्टिपल अपॉर्च्युनिटीज आहे. इथे मल्टिपल अपॉर्च्युनिटीज त्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. परंतु डीजी उद्योग मध्ये इथे तुम्हाला 3 प्रकारचे कमिशन जनरेट होतात. डीजी उद्योग मध्ये तुम्हाला 3 प्रकारचे कमिशन इथे जनरेट होतात. इन्कम इथे तुमचा जनरेट होतो. परंतु हा जो कमिशनचा पार्ट आहे किंवा हा जो अर्निंगचा पार्ट आहे हा डीजी उद्योग प्लॅटफॉर्म साठी सेकंडरी आहे. प्रायमरी लर्निंग आमचा पार्ट आहे. डीजी उद्योग बेसिकली हा लर्निंग प्लॅटफॉर्म आहे आणि हा जो अर्निंग प्लॅटफॉर्म आहे हा अर्निंग प्लॅटफॉर्म आम्ही लोकांसाठी एक अपॉर्च्युनिटी निर्माण करून दिलेली आहे, रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही डीजी उद्योग मध्ये एक अर्निंग निर्माण करू शकता. परंतु केव्हा? डीजी उद्योग मध्ये तुम्हाला काय मिळणार? प्रत्येक डिजिटल रिलेटेडचे कोर्सेस तुम्हाला इथे शिकायला मिळणार आहे की जी की काळाची गरज आहे. प्रत्येक कोर्सेस तुम्हाला इथे शिकायला मिळणार आहे. आता ज्यावेळेस तुम्ही हे कोर्सेस परचेस करता डीजी उद्योग कडनं त्यावेळेस तुम्हाला वाटत असेल की हा प्लॅटफॉर्म खूप छान आहे, या प्लॅटफॉर्म मध्ये जे शिक्षण मिळतं हे अतिशय महत्वाचं आहे आणि प्रत्येक व्यक्तीने करणं गरजेचं आहे, ज्यावेळेस असं तुम्हाला वाटेल त्यावेळेस तुम्ही डीजी उद्योगला मार्केटमध्ये तुमच्या रिलेटिव्ह मध्ये तुमच्या फ्रेंड मध्ये रिकमेंड करू शकता, शेअर करू शकता, एक्सपिरियन्स त्यांना सांगू शकता की डीजी उद्योग बद्दल. हा डीजी उद्योगचा अर्निंग पार्ट कंपल्सरी नाही.
ओके काळजीपूर्वक लक्ष द्या. कंपल्सरी पार्टने जर तुम्हाला वाटत असेल की प्लॅटफॉर्म छान आहे तर तुम्ही कुणाला तरी रेफर करू शकता, सांगू शकता. ओके सो तुम्ही इथे कुणाला तरी सांगितलं, तुमच्या माध्यमातून एखादा व्यक्ती हा प्रोडक्ट परचेस करतो, तुमच्या माध्यमातून एखादा व्यक्ती हा प्रोडक्ट परचेस करतो, ज्यावेळेस हा व्यक्ती प्रोडक्ट परचेस करेल त्या परचेस केल्यानंतर तुम्हाला त्या प्रत्येक परचेस कडनं तिथे तुम्हाला 1200 रुपीच कमिशन दिल्या जातं. म्हणजे सपोज टू जी प्रोडक्टची कॉस्ट आहे त्या प्रोडक्टच्या कॉस्ट वरती तुम्हाला 60% कमिशन दिलेलं आहे. एक्झाम्पल बेसिस वरती तुम्हाला दाखवलं की 1200 रुपीज तुम्हाला मिळणार आहे. ओके फॉर एक्झाम्पल की प्रोडक्टची किंमत आहे 2000 रुपये, राईट, त्याच्यावरती तुम्हाला 1200 रुपयाचं कमिशन दिलं जाणार आहे. आता ज्यावेळेस तुम्ही एखाद्या व्यक्तीला परचेस करायला लावलं त्या व्यक्तीच्या माइंडमध्ये सुद्धा हेच येणार आहे की नाही हा प्रोडक्ट छान आहे, प्लॅटफॉर्म छान आहे. प्रत्येक व्यक्तीने डिजिटल लर्निंग करणं गरजेचं आहे, कारण की डिजिटल लर्निंग वरती आपल्याला शिकायला भेटणार आहे अफिलिएट मार्केटिंग काय आहे, रिसेलिंग आपण कसं करू शकतो, डिजिटल मार्केटिंग कसं करू शकतो, फेसबुक मार्केटिंग कसं करू शकतो, वेबसाईट कशी डिझाईन करायची आहे, कोरा मार्केटिंग कशी करायची आहे. ज्या गोष्टी तुम्हाला हव्या आहे त्या प्रत्येक गोष्टीचं सोल्युशन डिजी उद्योग आहे. तर मग असा प्लॅटफॉर्म तुम्हाला मार्केटमध्ये लोकांसोबत शेअर करायला वाटणार नाही, 100% तुम्हाला वाटणार आहे की शेअर करावा. ओके तो समोरचा व्यक्ती देखील कुणाला ना कुणाला तरी शेअर करणार आहे. सो त्यांच्या प्रत्येक परचेस वरती सॉरी एक्स्ट्रीमली मी लास्टला गेलेलो. ओके येस येस त्यांच्या प्रत्येक सेकंड परचेस वरती तुम्हाला इथे पुन्हा ऍडिशनल कंपनीकडनं 10% कमिशन दिल्या जातं. आता इथे बरेच सारे लोकांच्या माइंड मध्ये असं आलं असेल, सॉरी मी स्क्रीन शेअर केलीच नाही. येस ओके इथे सेकंड परचेस वरती तुम्हाला 10% कमिशन दिले जाणार आहे. आता इथे बऱ्याच साऱ्या मंडळीच्या माइंड मध्ये आलं असेल हे तर नेटवर्क मार्केटिंग सारखं दिसतं, हे तर मेंबर क्रिएशन वाला दिसतं, हे तर चेन सिस्टम वाला दिसतं. हा कुठल्याही प्रकारचा मल्टी लेवल मार्केटिंग, चेन सिस्टम, नेटवर्क मार्केटिंग, मेंबर क्रिएशन वाला फंडा नाही. म्हणून मी आधी काय बोललो तुम्हाला की हा जो प्लॅटफॉर्म आहे हा प्लॅटफॉर्म 2-stage मार्केटिंग आहे. कुठल्याही प्रकारचा अर्निंग पार्ट हा कंपल्सरी नाही. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही कुणाला तरी शेअर करू शकता, रेफर करू शकता. आणि हा कुठल्याही प्रकारचा मनी रोटेशन वाला प्लान नाही. मनी रोटेशन म्हणजे काय, मी तुमच्याकडनं पैसे घेणार आणि तुम्हाला मी परत करत राहणार नाही. जोपर्यंत तुमच्या माध्यमातून कोणी प्रोडक्ट परचेस करणार नाही तोपर्यंत तुम्हाला इन्कम जनरेट होणार नाही. म्हणून हा कुठल्याही प्रकारचा मनी रोटेशनचा प्लान मुळीच नाही. आता इथे थर्ड कमिशन जी आहे दॅट इज दी अचीवमेंट बोनस अप टू 11%. आता सी तुम्हाला हा प्लॅटफॉर्म योग्य वाटला, तुम्ही हा प्लॅटफॉर्म परचेस केला, परचेस केल्यानंतर विदिन अ 7 days तुमच्या माध्यमातून जर कोणी परचेस करत असेल, जर 5 लोकांनी परचेस केलं तुमच्या माध्यमातून, तर तुम्हाला इथे आमच्याकडनं एक एक्स्ट्रा कॅश रिवॉर्ड दिल्या जातं ऍज अन अ बक्षीस म्हणून 1000 रुपीज. तुम्हाला कमिशन तर मिळणारच आहे प्रत्येक याच्यावरती 60% प्रोडक्ट कॉस्टच्या अकॉर्डिंगली. प्रोडक्टची कॉस्ट कितीही असू शकते त्या प्रोडक्टच्या कॉस्ट अकॉर्डिंगली तुम्हाला इथे 60% कमिशन मिळणार आहे. जर तुमच्या माध्यमातून 10 लोकांनी परचेस केलं तर तुम्हाला इथे 2500 रुपये कॅश रिवॉर्ड एक्स्ट्रा आमच्याकडनं मिळणार आहे. नाही तर बरेच सारे मंडळी हे पण म्हणते हे का पॉसिबल आहे का, खरंच लोक एवढी इन्कम जनरेट करताय का. तर आतापर्यंत तुम्ही माझ्या तोंडून शब्द ऐकला नसेल की मी लाखो हजारो करोड रुपयांचा विचार केला असेल, लाखो लॅक्स अँड करोड रुपयामध्ये मी या प्रोग्राम बद्दल तुम्हाला डिस्कस केलं असेल, कधीच नाही. मी 1000 रुपीज मध्ये तुमच्यासोबत कम्युनिकेट करत आहे की 1000 रुपीज 12000 रुपीज. ओके तर ह्या सगळ्या गोष्टी एक्झिक्यूट झालेल्या आहेत, ह्या सगळ्या गोष्टी पॉसिबल आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत आता थोड्या वेळाने शेअर करणार आहे. सो त्याआधी बरेच सारे आपले बांधव आहे या डिजी उद्योग प्लॅटफॉर्म मध्ये ऍज अ लर्निंग म्हणून त्यांनी या प्लॅटफॉर्म मध्ये आलेले आहे, त्यांनी परचेस केलेला आहे. मग ते वेगवेगळ्या कॅटेगरीचे आहे, मग कोणी डॉक्टर आहे, कोणी योगा कोच आहे, कोणी हेल्थ कोच आहे, कोणी डायरेक्ट सेलर आहे, कोणी नेटवर्क मार्केटर आहे, हाऊस वाईफ आहे, रिटायर पर्सन आहे, स्टुडंट आहे, वेगवेगळ्या कॅटेगरीचे लोक या डिजी उद्योग प्लॅटफॉर्म मध्ये आलेले आहे. डिजी उद्योगचा डिजिटल लर्निंग प्लॅटफॉर्म त्यांनी परचेस केलेला आहे आणि अतिशय आनंदाची बाब या लर्निंग बेस वरती स्वतःला तर डेव्हलप केलेलंच आहे, स्वतःचे बिझनेसेस तर ग्रो केलेलेच आहे, परंतु अतिशय आनंदाची बाब आहे की ज्यावेळेस प्रत्येक वेळेस मी ती गोष्ट विचार करतो आणि त्या विचारात मी आनंदामध्ये रात्रीच्या टायमाला झोपून मी झोप घेतो, ती गोष्ट म्हणजे यामध्ये बरेच सारे अशी मंडळी आहे त्यांनी या डिजी उद्योग प्लॅटफॉर्मच्या सहाय्याने एक नवीन इन्कम सोर्स त्यांनी उभा केलेला आहे, या डिजी उद्योगच्या सहाय्याने एक नवीन ऑनलाईन जर्नी त्यांनी चालू केलेली आहे. जर हे लोक करू शकतात
तर मित्रांनो तुमच्यापैकी बरेच सारे लोक करू शकतात. आपण वेबिनार किती दिवस आपण अटेंड करणार. आता इथे मी एक छोटासा एक रिअल एक्झाम्पल तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जे मी तुम्हाला सांगितलं होतं की रिस्क आपल्याला कुठे घ्यायची आहे आणि कुठे नाही घ्यायची आहे. 2020 ची गोष्ट आहे ज्यावेळेस मी एक वेबिनार अटेंड करत होतो. आज तुम्ही अटेंड करताय ते मागच्या वर्षीची गोष्ट आहे आणि त्या एका वेबिनारने माझी पूर्ण लाईफ बदलून काढली. 2020 मध्ये मी कुठेतरी जॉबला होतो ऍज अ डिजिटल मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह. माझ्या अंडर 5 लोक काम करत होते. मला सॅलरी चांगली मिळत होती. वर्क फ्रॉम होम चालू होता. तरी देखील मी डिसिजन काय घेतला ज्यावेळेस फर्स्ट लॉकडाऊन आणि कोरोना आलेला 2020 ची गोष्ट आहे सप्टेंबर 2020. परंतु डिसिजन तेच घेतलं की आज माझा जॉब चालू आहे चांगली गोष्ट आहे. परंतु उद्या चालून जर माझा जॉब जर बंद पडला मी घराच्या बाहेर सुद्धा निघू शकणार नाही. बॉस ओढून कधी पण फोन करून सांगू शकतो की तुला टर्मिनेट केलं. ही वेळ प्रत्येकावरती येऊ नये. ती वेळ येण्याच्या आधी आपल्याला काहीतरी प्लान करायचा आहे की जर हा एक्झिक्युट जर झाला तर इथून एंट्री आहे माझी दुसरी. म्हणून त्यावेळेस मी डिसिजन घेतलं की जॉब चालू जॉब सेक्युअर जॉब जो सेफ झोन होता माझ्यासाठी माझ्या फॅमिलीसाठी तो क्विट करून स्वतःचा ऑनलाईन जर्नी स्टार्ट केली. आणि ती ऑनलाईन जर्नी आता मी तुमच्यासमोर प्रेझेंट केली. 3 महिने जॉबलेस होतो. 3 महिने 0% इन्कम होती की जिथे मला प्रत्येक महिन्याला सॅलरी मिळत होती. अंगाला काटे येत होते आता करायचं काय. पण हार मानली नाही. गोल माझ्या समोर होता. सक्सेस मला व्हायचं होतं. म्हणून आज या डिजी उद्योग प्लॅटफॉर्म मध्ये 350 पेक्षाही जास्त लोक आज काम करत आहेत. आणि ज्या कंपनीमध्ये मी जॉबला होतो ज्या कंपनीचा नोकरदार होतो बॉसचे 2 शब्द ऐकून घेत होतो आज ती कंपनी माझी क्लायंट आहे. किती आनंदाची बाब आहे गर्वाची बाब आहे. हे सगळं शक्य आहे आपल्या या डिसिजन. आपण कोणते डिसिजन घेणं गरजेचं आहे. सेफ झोनच्या बाहेर निघा. मराठी माणसांनी सेफ झोन सोडावंच लागेल आपल्याला. आणि या प्रत्येक आता मी ज्या गोष्टी काही सांगणार आहे या ऍक्शन टेकर लोकांसाठी मी काहीतरी गोष्ट सांगणार आहे. ज्या लोकांना वाटत असेल की नाही मला काहीतरी करायचं आहे. ज्या लोकांना वाटत असेल की मला स्वतःला बदल करायचा आहे मला चेंज व्हायचं असेल. आता त्याच लोकांसाठी मी फक्त 10 मिनिटं घेणार आहे. काही ज्या लोकांना जायचं असेल ते तुम्ही ट्विट करू शकता एक्झिक्युट करू शकता या वेबिनारच्या माध्यमातून. ज्या लोकांना बदल घडायचा आहे तेच लोक आता माझ्यासोबत सांगू शकतील. अशा लोकांना मी काहीतरी स्पेशल गिफ्ट देणार आहे. आता स्पेशल गिफ्ट तुम्हाला इथे मिळणार आहे. स्पेशल ऑफर फॉर ऍक्शन टेकर. जर मी ऍक्शन टेकर होतो मी माझ्या लाईफ मध्ये बदल घडून आणला. जर तुम्हाला स्वतःमध्ये बदल घडवायचा असेल तर तुम्हाला ऍक्शन घ्यावंच लागेल. आता इथे तुम्हाला स्पेशल ऑफर मध्ये 3 कोर्सेस वेगळे देण्यात येतात ज्याची कॉस्ट आहे 6,000 रुपीज. बट तुम्हाला हे फ्री ऑफ कॉस्ट मिळणार आहे. इथे तुम्हाला गुगल अनालिटिक्सचे टूल शिकायला मिळणार आहे. गुगल वेब मास्टरचे टूल शिकायला मिळणार आहे. आणि अतिशय महत्वाचं म्हणजे गुगलचे जे पण ऍडव्हर्टाइजमेंटचे प्लॅटफॉर्म आहे गुगल सर्च ऍड आहे डिस्प्ले ऍड आहे बॅनर ऍड आहे युट्यूब ऍडव्हर्टाइजमेंट आहे या सगळ्या गोष्टी प्रॅक्टिकली तुम्हाला इथे शिकायला मिळणार आहे. आणि या सगळ्या गोष्टी मार्केटमध्ये काही ना काहीतरी विकण्यासाठी प्रत्येक व्यक्ती आलेला आहे. तुम्हाला कोणतीही गोष्ट जर मार्केटमध्ये विकायचं असेल तर तुम्हाला डिजिटलचा सहारा घ्यावाच लागेल. आणि या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे शिकायला मिळणार आहे. त्यानंतर अतिशय 4 मॉड्यूल तुम्हाला इथे शिकायला मिळणार आहे. ते म्हणजे इथे तुम्ही स्वतःच्या बिझनेसची वेबसाईट डिझाईन करू शकता. स्वतःच्या क्लायंटसाठी तुम्ही इथे वेबसाईटची सर्व्हिस प्रोव्हाइड करू शकता. गरज नाही तुमच्या डोक्यामध्ये कोडिंगचं नॉलेज आहे. विदाउट नॉलेज ऑफ कोडिंग तुम्ही स्वतःची एक वेबसाईट डिझाईन करू शकता इन अ सिंगल डे. त्याचबरोबर इथे लिंक्डइन मार्केटिंग तुम्हाला शिकायला मिळणार आहे. त्याचबरोबर कोरा मार्केटिंग शिकायला मिळणार आहे. आणि अतिशय महत्वाचा पार्ट लँडिंग पेजेस. कुठल्याही प्रकारचं डिजिटल मार्केटिंग करा. डिजिटल मार्केटिंग मध्ये अतिशय महत्वाचा रोल असतो तो म्हणजे लँडिंग पेजेस. वेगवेगळ्या डिझायनिंग मध्ये लँडिंग पेजेस कशी क्रिएट करायचे ते तुम्हाला शिकायला मिळणार आहे. आणि लास्ट बट नॉट लिस्ट इथे तुम्हाला शिकायला मिळणार आहे व्हॉट्सअप मास्टरी प्रोग्राम. ज्याची कॉस्ट आहे 2,000 रुपीज. बट हा प्लॅटफॉर्म हा प्रोडक्ट तुम्हाला ऍब्सोल्युटली फ्री ऑफ कॉस्ट दिल्या जाणार आहे. हे कुणासाठी? ऍक्शन टेकर लोकांसाठी जे नेक्स्ट विदिन अ 15 मिनिटांमध्ये प्रोडक्ट परचेस करेल. त्यांच्यासाठी रिसेंटली मी जे बोनसेस तुम्हाला दिलेले आहे ते बोनसेस तुम्हाला ऍड ऑन असणार आहे. राईट. सो मी प्रोडक्ट कॉस्ट सांगण्याच्या आधी मला तुम्हाला काही गोष्ट शेअर करायची आहे की जी मी तुम्हाला कमेंटमेंट दिली होती. कमेंटमेंट ती आहे की मी तुम्हाला शेअर करतो. टोटल प्रोडक्ट कॉस्ट जर आपण विचार केला आतापर्यंत जे पण प्रोडक्ट मी तुमच्यासोबत शेअर केले ते आहे 42,450 42,000 रुपीज. परंतु तुम्हाला इथे ती अमाऊंट पे करायची नाही. फक्त पे करायची आहे चहाच्या कपाच्या किमतीपेक्षाही कमी. जर आपण कॅल्क्युलेट जर केलं आपण रिचार्जचा कॅल्क्युलेट कधी केला नाही आयुष्यामध्ये किंवा आयुष्यभर वर्षामध्ये तुमची रिचार्ज किती होतात एका वर्षाचे कॅल्क्युलेशन तुम्ही करा.
त्याच्यापेक्षा कितीतरी कमी अमाऊंट तुम्हाला स्पेंड करायची आहे, ती अमाऊंट इन्व्हेस्ट करायची आहे तुम्हाला फक्त आणि फक्त या डिजिटल नॉलेजसाठी, जे की डोक्यामध्ये काहीतरी जाईल आणि त्या माध्यमातून आपण काहीतरी निर्माण करू शकतो, राईट. सो त्याआधी मी तुम्हाला एक गोष्ट शेअर करणार आहे जी मी तुम्हाला कमेंटमेंट दिली होती. कमेंटमेंट ही होती की मला काही तुम्हाला लाईव्ह प्रॅक्टिकली काही गोष्टी शेअर करायच्या आहे, राईट. सो मी माझी स्क्रीन तुमच्यासोबत शेअर करतो आणि तुम्हाला इथे दाखवतो. तुम्ही बघताय माझ्या स्क्रीनवरती लाईव्ह आहे सगळं, ओके. दोन मिनिटं द्या मला, मी दोन मिनिटांमध्ये सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यानंतर तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर इथे मिळणार आहे. माझी टीम ऑलरेडी रेडी आहे तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला देण्यासाठी, राईट. हा आपल्या मराठी बांधवाचा एक मराठी प्लॅटफॉर्म आहे, डिजी उद्योग या नावाने, ओके. इथे मी ऍज अ विद्यार्थी स्टुडंट नावाने मी इथे रजिस्टर करणार आहे, लॉग इन करणार आहे. सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवतो की मी तुम्हाला सांगितलं होतं की तुम्ही मला दिवसातला किती वेळ देऊ शकता, म्हणजे एने करून तुम्ही एक ऑनलाईन जर्नी तुम्ही स्टार्ट करू शकता, राईट. सो त्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला प्रॅक्टिकली दाखवतो विद इन अ मिनिट. अशा प्रकारचा तुमचा डॅशबोर्ड असणार आहे, ओके. हे तुमचे एक इंटरनल लॉग इन सिस्टम आहे. इथे तुम्ही डॅशबोर्ड वरती बघा, इथे मिसेस शीतल पवार यांची टोटल अर्निंग तुम्ही बघू शकता, 58,000 रुपीज आतापर्यंतची अर्निंग आहे यांची, ओके. आता डॅशबोर्ड वरती बघा, तुम्हाला इथे कोर्सेस इथे अवेलेबल असणार आहे, कोर्स इन मराठी, कोर्स इन हिंदी. कोर्स मराठीमध्ये अवेलेबल आहे, कोर्स हिंदीमध्ये आहे. कुठल्याही प्रकारच्या कोर्स वरती गेला तुम्हाला सगळे कंटेंट सेम दिसणार, फक्त लँग्वेज चेंज असणार आहे. इथे वेगवेगळ्या कॅटेगरीचे कोर्सेस आहेत, हाऊ टू गेट स्टार्टेड, हाऊ टू स्टार्ट ऑनलाईन बिझनेस, सोशल मीडिया मार्केटिंग, फेसबुक ऍडव्हान्स मार्केटिंग, लीड जनरेशन, युट्यूब मास्टरी प्रोग्राम, अशा प्रकारचे कोर्सेस अवेलेबल आहेत. त्याचबरोबर डिजी उद्योग सेल्स फनेल असे वेगवेगळ्या प्रकारचे हे कोर्सेस आहेत. तर हे कोर्सेस बघून आपण स्वतः या बेस या कोर्सला आपण इम्प्लिमेंट करू शकतो, एक्झिक्यूट करू शकतो. डिजी उद्योग तुम्हाला पूर्णपणे रोडमॅप दिलेला आहे, हा रोड मॅप तुम्हाला फक्त एक्झिक्यूट करणं गरजेचं आहे. कुठे अडथळे आले, कुठे अडचण आली, तर डीजी उद्योग आणि डीजी उद्योगची टीम तुमच्यासाठी तत्पर आहे, राईट. सो आता आपण इथे तुम्हाला मी दाखवतो की इथे एक लीडर बोर्ड मला तुमच्यासोबत शेअर करायचा आहे. इथे तीन प्रकारचे लीडर बोर्ड असतात, वीकली लीडर बोर्ड, मंथली लीडर बोर्ड अँड ऑल टाइम लीडर बोर्ड. आणि या लीडर बोर्ड मध्ये टॉप 10 लोकांचे नाव असतात की त्यांनी अर्निंग किती केलेली आहे, हायेस्ट अर्नर कोण आहे 10 लोकांपैकी, ओके. सो मी ती गोष्ट तुमच्यासोबत शेअर करतो. इथे लीडर बोर्ड मध्ये तुम्ही बघू शकता आजची तारीख किती आहे, तुम्हाला तर माहितीच आहे 11 तारीख आहे आज. आणि या वीकचा हा सेकंड डे आहे, राईट. आज मंगळवार आहे, म्हणजे मंडे ट्यूजडे, म्हणजे सेकंड डे आहे या वीकचा. सेकंड डे म्हणजे 2 दिवसाची इन्कम तुम्ही इथे बघू शकता. मोहिनी बडगुजर स्टुडंट आहे, स्टुडंट त्यांचं एज्युकेशन चालू आहे, एमएससी करतायत, त्यांची इन्कम बघा 2 दिवसाची आहे 1200 रुपये. मानसी गुप्ता हे वेगळ्या लेवलची स्टडी करताय, ओके, यांची इन्कम आहे 1200 रुपये, हे देखील स्टुडंट आहे. जयस माळी सर यांची इन्कम आहे 1200 रुपये. अभिषेक धनलोबे यांची इन्कम आहे 1200 रुपये. या वीकचं बोलतोय मी, 2 दिवसाचं, कालचा आणि आज, राईट. आता आपण या मंथचं बघूया. मंथ कोणता चालू आहे, मे. मे महिन्याची तारीख किती आजची 11, म्हणजे 11 दिवसाचा इन्कम मी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करतो, ओके. इथे बघू शकता मे मंथ 2021, ओके. तानाजी पडवल, ओके, यांची इन्कम आहे 18,200 या मंथची, म्हणजेच 11 दिवसाची. निलिमा बडगुजर यांची इन्कम आहे 15,400 11 दिवसाची. जयस माळी यांची इन्कम आहे 8,200 11 दिवसाची, राईट. त्यानंतर आता आपण ऑल टाइम बघूयात, ऑल टाइम किती कुणाची काय आहे. निलिमा बडगुजर यांची इन्कम तुम्ही बघू शकता 72,200 रुपीज, ओके. शीतल पवार 58,800 रुपीज. तानाजी पडवल 25,400 रुपीज. मित्रांनो, जर हे लोक करू शकता तर तुमच्यामध्ये कोणत्या गोष्टीची कमी आहे म्हणून तुम्ही करू शकणार नाही. तुम्ही देखील करू शकता, फक्त आपल्याला डिसिजन घेणं गरजेचं आहे, ऍक्शन घेणं गरजेचं आहे. आणि जो ऍक्शन घेतो तोच नक्की काही करू शकतो. जर मी माझ्या लाईफ मध्ये जर ऍक्शन घेतली नसती तर आज सुद्धा मी बॉसचे 2 शब्द ऐकले असते, आप वर्क फ्रॉम होम तो कर रहे हो, 2 घंटा अगर आपने ज्यादा किया तो क्या काम कर लिया, राईट. तो बॉसचे असे शब्द मला ऐकावे लागले असतात, परंतु आज बॉस आज माझा क्लायंट बनलेला आहे. येस, इमॅजिन करा, वेळेनुसार आपल्याला बदलावं लागेल. जर आपण वेळेनुसार स्वतःला बदलण्याचा प्रयत्न जर नाही केला लाईफ मध्ये, तर नक्कीच वेळ आपल्याला बदलू शकते. येस, आणि फायनली मी तुम्हाला प्रोडक्टची कॉस्ट तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो प्रोडक्टची कॉस्ट आहे, बरेच सारे लोक बघत असतील की किती असू शकते, ओके. तर घाबरून जाऊ नका की जास्त अमाऊंट मी तुमच्यासोबत शेअर करणार नाही. आणि ती कॉस्ट आहे फक्त आणि फक्त ओनली 2,000 रुपीज.
2000 रुपीज, हे 2000 रुपीज आपण प्रोडक्ट परचेस करत नाही, 2000 रुपीज मध्ये कुठल्याही प्रकारचा बिझनेस आपण स्टार्ट करत नाही, 2000 रुपीज मध्ये आपण कोणत्याही अननेसेसरी गोष्टी घेत नाही. हे जे 2000 आहे ना मित्रांनो, हे 2000 तुमच्या स्वतःच्या डिजिटल नॉलेज साठी इन्व्हेस्ट करायची आहे कि ना की आपल्याला कुठल्या प्रकारचं प्रोडक्ट. आणि या 2000 रुपयाच्या बेस वरती आपण या डिजिटलच्या जगामध्ये ऑनलाईन जर्नी स्टार्ट करू शकतो. 25 वर्ष तर इन्व्हेस्टमेंट केली, ही छोटीशी इन्व्हेस्टमेंट करायची फक्त स्वतःच्या नॉलेज मध्ये. शेवटची इन्व्हेस्टमेंट आहे, चॅलेंज देऊन सांगतो मी तुम्हाला की नक्कीच तुम्हाला या 2000 अगेन्स्ट खूप सारे बेनिफिट तुम्हाला इथे मिळणार आहे. येस, आणि कुणाला काही क्वेश्चन्स असतील तर तुम्ही आता डिरेक्टली विचारू शकता, माझी टीम सज्ज आहे. आणि ज्या व्यक्तींना प्रोडक्ट परचेस करायचं असेल ते परचेस करू शकतात. मी इमिजिएट बेसिस वरती पेमेंट डिटेल मी शेअर करतो. काही डाऊट असेल तर तुम्ही डाऊट विचारा, तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करा. जोपर्यंत डाऊट विचारणार नाही तोपर्यंत तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाही. प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठीच हा वेबिनार आहे. तुमचे प्रॉब्लेम शेअर करा, तुमचं सोल्युशन तुम्हाला इथं मिळणार आहे. येस येस, थँक्यू सो मच सुदाम सर. मला खूप लोक पेमेंटची लिंक विचारत आहेत. So can you please share payment link, sir? Yes, sir. Yes, sir. मित्रांनो, कोणाला काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही तुमचा हँड रेज करू शकता, आम्ही तुम्हाला अनम्यूट करू. मित्रांनो, कुणाला काही प्रश्न असतील तर तुम्ही हँड रेज करा, आम्ही तुम्हाला अनम्यूट करू आणि तुम्ही तुमचा प्रश्न विचारू शकता. मित्रांनो, सुदाम सरांनी जी लिंक शेअर केली आहे त्याच्यावर तुम्ही पेमेंट करू शकता. गुगल पे सुद्धा करू शकता, फोन पे सुद्धा करू शकता. आणि तुमचं पेमेंट झालं की मी तुम्हाला एक ग्रुपची लिंक शेअर केली आहे चॅटबॉक्समध्ये, तर तुम्ही तुमचं पेमेंटचं स्क्रीनशॉट त्या ग्रुपमध्ये शेअर करू शकता. मित्रांनो, आमची टीम तुम्हाला तुमचं इमिजिएट रजिस्ट्रेशन करून देईल. आणि जे युट्यूबचे बांधव असतील त्यांना मी रिक्वेस्ट करतो की स्क्रीनवरती तुम्हाला ज्या डिटेल दिसत असेल त्या स्क्रीन त्या डिटेल्स वरती तुम्ही पेमेंट करू शकता. आणि सेम नंबर वरती तुम्ही तुमचे पेमेंट स्क्रीनशॉट शेअर करू शकता, राईट. आणि दुसरी एक अतिशय महत्वाची मला अनाऊन्स करावं वाटेल की ज्या व्यक्तीने तुम्हाला या आजच्या वेबिनारसाठी इन्व्हाइट केलं होतं, फर्स्ट ऑफ ऑल तर त्या व्यक्तीला तुम्ही थँक्यू म्हणा, कारण की त्या व्यक्तींच्या माध्यमातून तुम्हाला चांगलीच माहिती चांगली गोष्ट मिळालेली आहे. आणि समोर काही तुम्हाला विचारायचं असेल, काही डाऊट असेल तर त्या पर्टिक्युलर व्यक्तीसोबत तुम्ही डिस्कस करू शकता आणि समोरची प्रोसिजर तुम्ही करू शकता. आता काही डाऊट असेल तर तुम्ही आमच्या टीम सोबत तुम्ही डिस्कस करू शकता. येस विजय सर, कंटिन्यू. चंद्रकांत सर तुम्ही स्वतःला अनम्यूट करू शकता, तुम्ही अनम्यूट करू शकता, तुमचा प्रश्न विचारू शकता. येस चंद्रकांत सर, प्लीज बोला. येस येतोय सर, ऐकू. हा सर, माझा एक प्रश्न आहे. बेसिक प्रश्न आहे, म्हणजे असे बरेच मी वेबिनार वगैरे ओपन केले परंतु कोणी मला गॅरंटी दिली नाही. तर आता पुढे काय करायचं वगैरे ते ठीक आहे आपण करू, परंतु हॅलो चंद्रकांत सर, प्लीज बोला. तुमचा आवाज येत नाही चंद्रकांत सर, तुम्ही म्यूट झालात, परत अनम्यूट करा सर. एक मिनिट हा, एक मिनिट. हॅलो, येते का? हो येतोय सर, आता येतोय, बोला. हा सर, मला हा प्रश्न विचारायचा आहे, कोर्स घेतल्यानंतर याची काही मनी बॅक गॅरंटी आहे का, की काही कारणाने मला क्वालिटी पसंत नाही पडली किंवा पूर्ण नॉलेज नाही मिळत असं वाटलं तर काही मनी बॅक मिळू शकतं का? हॅलो सुदांत सर, प्लीज आन्सर. हा आवाज येतो माझा? हो येतोय सर. हा डिजिटल लर्निंग प्लॅटफॉर्म असल्यामुळे इथे कुठल्याही प्रकारची तुमची मनी बॅक गॅरंटी नाही, फर्स्ट थिंग. ओके, सेकंड थिंग, इथे तुम्हाला 100% सॅटिस्फाईड सोल्युशन दिले जातं. आज या सिस्टम मध्ये 350 पेक्षाही जास्त लोक आहे, आतापर्यंत कुठल्याही प्रकारची एक कंप्लेंट आमच्यापर्यंत आलेली नाही. इथे तुम्हाला 100% सॅटिस्फाईड केले जातात. तुम्हाला ऑनलाईन कोर्सेस तर दिल्या जातात, वरून तुम्हाला इथे प्रत्येक दिवसाला लाईव्ह ट्रेनिंग देखील दिली जाते सर, प्रत्येक दिवसाला मॉर्निंगला अर्धा तास. आता या व्यतिरिक्त जर तुम्ही बोलत असाल की मला मनी बॅक गॅरंटी हवी आहे तर यावरती मी तुम्हाला काय सांगू शकतो? सर मी एक करू शकतो, मी एक तुम्हाला गॅरंटी देऊ शकतो सर, की तुम्ही सांगितल्याप्रमाणे जे नॉलेज इम्प्लिमेंट केलं
तर तुम्ही अर्निंग 100% स्टार्ट करू शकतात याची मी तुम्हाला गॅरंटी देतो. राईट, कारण आम्ही अफिलिएट मार्केटिंगचे जे कोर्सेस शिकवतो तुम्हाला त्यामध्ये इतकं तुम्हाला गॅरंटी नक्की देऊ शकतो की तुम्ही सांगितलेल्या स्टेप आणि सांगितल्या पद्धतीने जर नॉलेज घेतलं तर 100% तुमचं अर्निंग सुरू होईल याची मी गॅरंटी देतो तुम्हाला. राईट, कारण आज मित्रांनो आम्ही 350 ते 400 लोकांना घरी बसून रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली आहे. याच्यापैकी खूप लोक असे जे डिजी उद्योगच्या माध्यमाने सुद्धा अर्निंग करतात आणि काही लोक असे आहेत की जे डिजी उद्योग नाही करत पण अफिलिएट मार्केटिंग करतात. तर मी तुम्हाला एवढी शाश्वती देऊ शकतो सर की तुम्ही या नॉलेजच्या मार्फत स्वतःचा ऑनलाईन बिझनेस स्टार्ट करू शकतात आणि त्यामार्फत तुम्ही अर्निंग 100% स्टार्ट करू शकतात एवढी मी तुम्हाला गॅरंटी देऊ शकतो. राईट, येस, थँक्यू सो मच चंद्रकांत सर. अजून काही प्रश्न आहे सर तुमचा? हा बोला सर. मला आणखी एक विचारायचं आहे की इंटरनॅशनल सुद्धा बरेच अफिलिएट नेटवर्क आहेत, तर त्या याच्यामध्ये सुद्धा मी उपयोग करू शकतो का इंटरनॅशनल मध्ये? हो करू शकतात सर, करू शकतात सर. एक जस्ट गोष्ट लक्षात घ्या, अफिलिएट म्हणजे काय, एक कोणाची तरी प्रोडक्ट अँड सर्व्हिस आहे आणि एक आहे तुम्ही प्रमोटर आहात. तर तुम्ही कशा पद्धतीने प्रमोट करतात कुणालाही प्रमोट करू शकतात तुम्ही. अमेझॉन, फ्लिपकार्ट असे, क्लिक बँक आहे, जेविझू आहे, पुणे हे सगळे प्लॅटफॉर्म्स आहे सर. त्या प्लॅटफॉर्मच्या वापरून तुम्ही कुठलाही काहीही करू शकता. इंटरनॅशनल लेवल, नॅशनल लेवल, एनिथिंग यू कॅन डू. इंटरनेटच्या माध्यमाने सगळ्या काही गोष्टी जवळ आलेल्या आहेत, आपल्याला फक्त योग्य पद्धतीने त्याचा वापर करायला शिकायचा आहे, दॅट्स इट. आणि मी म्हणेन सर, हे डिजिटल नॉलेज जे आहे ब्रह्मास्त्र सारखं आहे तुम्हाला. हे ब्रह्मास्त्र तुमच्या हाती आलं की त्याचा वापर कसा करायचा, कुठे करायचा, हे तुम्हाला एंडलेस अपॉर्च्युनिटीज ओपन होतात सर. राईट, मी माझं एक्झाम्पल शेअर करतो सर. मी स्वतः प्रोफेशन इलेक्ट्रिकल इंजिनियर आहे. इलेक्ट्रिकल अँड डिजिटल मार्केटिंग किंवा अफिलिएट मार्केटिंग हा काळी मात्र संबंध नाहीये. लास्ट लॉकडाऊन होता, मे महिना होता, मे महिन्यामध्ये मला मी विचार करत होतो की बाबा आपल्या जॉबवर तर काही डिपेंड राहून चालणार नाही, काहीतरी केलं पाहिजे, काहीतरी बिझनेस स्टार्ट केला पाहिजे. पण बिझनेससाठी लागतो पैसा, लागते इन्व्हेस्टमेंट, लागतं सगळ्या गोष्टी लागतात. तर मग माझी डेअरिंग होत नव्हती, तर मी सुदाम सर, मला फेसबुकला पोस्ट दिसली सुदाम सरांची, मी सुदाम सरना कॉन्टॅक्ट केला की सर काय आहे नेमकं. तर सर म्हणले मला की सर तुम्ही कुठल्या जगामध्ये जगताय, आज हे 21वं शतक आहे, इन्व्हेस्टमेंटची गरज नाहीये, तुम्हाला फक्त नॉलेजची गरज आहे, ते आहे डिजिटल मार्केटिंग, अफिलिएट मार्केटिंग. सुदाम सरांनी मला सांगितलं की अफिलिएट मार्केटिंग हा असा बिझनेस आहे की स्वतःचा कुठलाही प्रोडक्ट सर्व्हिस नसताना, इन्व्हेस्टमेंट नसताना सुद्धा आपण चालू करू शकतो, फक्त आपल्याला याचे नॉलेज असणं गरजेचं आहे. तर मी सुदाम सरांचा तो कोर्स परचेस केला आणि त्यानंतर मी त्यात काम करायला सुरुवात केलं. आज मित्रांनो माझे 3 ऑनलाईन बिझनेसेस आहेत, तिन्ही अफिलिएट बिझनेसेस आहेत, 3 चे 3 बिझनेस ऑनलाईन आहेत. एकही रुपयाची मी इन्व्हेस्टमेंट न करता केलेले आहेत, त्याला लॅपटॉपची गरज देखील लागत नाही, फक्त माझ्या मोबाईलच्या सहाय्याने आम्ही आज 3 बिझनेसेस करतो आहे. तुम्ही जर बघितलं, निलिमा बडगुजर या माझ्या वाईफ आहेत, त्या डिजी उद्योगचं अफिलिएट मार्केटिंग करतात, त्यासोबत रिसेलिंग करतात आणि डिरेक्ट सेलिंग पण करतात. अशा तिन्ही मार्गाने आम्हाला महिन्याला इन्कम चांगलं येत आहे आणि मी स्वतः इंजिनियरचा जेवढा सॅलरी आहे तेवढा त्या मॅडमांनी, म्हणजे माझ्या वाईफने आणि आम्ही दोघी सोबत मिळून करतो, ह्या 1 वर्षाच्या जर्नीमध्ये तो कव्हर झालाय. राईट, एवढा ऍश्युरन्स मी तुम्हाला देऊ शकतो. येस, अजून कोणाचा काही प्रश्न असेल तर मित्रांनो तुम्ही विचारू शकता. येस, अजून कोणाचा काही प्रश्न असेल तर तुम्ही विचारू शकता मित्रांनो. या मी एक रिक्वेस्ट करेल की आपल्यासोबत जर तानाजी सर वगैरे असतील किंवा कोणीही अफिलिएट असेल डिजी उद्योगचा कोणीही, तर ते स्वतःला ऍडमिट करू शकतात आणि स्वतःच एक्सपिरियन्स शेअर करू शकतात, सो दॅट आपल्या इतर बांधवांना देखील मदत होईल की खरंच या माध्यमाने सपोर्ट मिळतो का. राईट, खरंच या डिजी उद्योग प्लॅटफॉर्म मध्ये लर्निंग आहे का, खरंच अर्निंग करतायत का आणि खरंच सपोर्ट मिळतोय का तुम्हाला, या गोष्टी या बाकी लोकांनाही जाणून घ्यायला आवडेल. सर तानाजी सर असतील तर तुम्ही अनम्यूट करू शकता. तानाजी सर मी तुम्हाला अनम्यूट करत आहे, तर तुम्ही तुमचा एक्सपिरियन्स शेअर करू शकता सर. आणि तानाजी सरांचं तुम्ही बघितलं असेल तर या वीकमध्ये त्यांनी 11 ते 12 हजार रुपये अर्निंग केलेले आहे. राईट, ते त्यांचा एक्सपिरियन्स शेअर करतील की त्यांना डिजिओ दिवशी काय वाटतं. येस सर, तानाजी सर बॅक थोडा आवाज डिस्टर्ब आहे. ओके, आय थिंक सर बॅकग्राऊंडला कोणाचा व्हॉइस येतोय सर. एक सेकंड. या सचिन बनसोडे सर आपला प्रश्न विचारा सर. सचिन बनसोडे सरांना मी अनम्यूट करतोय. सचिन बनसोडे सर,
प्लीज अनम्यूट युअर सेल्फ. हॅलो. येस सचिन सर, प्लीज आपला प्रश्न विचारा सर. थँक्यू सर, माझा आवाज चालू करायचा सर. थोडस लेट जॉईनिंग झालं. हो हो बोला. एक म्हणजे लेट जॉईनिंग झाल्यामुळे मला थोडीशी माहिती आपली भेटली, तर मला असं म्हणायचं की जे आपले ऑनलाईन जे कोर्सेस आहेत त्याच मला एक माहिती पाहिजे होती. कारण मी आताच व्हॉट्सअपचं तुमचं जी लिंक पाठवली होती ती क्लिक करून मी ग्रुपला पण जॉईन झालोय. पूर्ण हा तर मला पूर्ण आपले कोर्सेस जे आहेत ऑनलाईनचे त्याबद्दल मला माहिती हवी किंवा ते कोर्स कुठे म्हणजे कशा पद्धतीमध्ये मी ते अटेंड करेन. आणि एक म्हणजे ते प्रोडक्टची जी लिंक आहे मी आता ती कॉपी करतोय आली तर सर. ओके मी तुम्हाला एक्सप्लेन करतो सर. हा त्या अगोदर मला फक्त कोर्सेस जे आहेत ना आपले म्हणजे मग सरांनी स्क्रीनवर दाखवले म्हणजे मला एक्झॅक्टली पण कळलं नाही तर मी परत एकदा ते स्टडी करण्याचं. येस सर. सर मी तुम्हाला एक रिकमेंड करेल की बघा सर याच्यामध्ये जे तुम्ही म्हटलं कोर्सेस हे लिमिटेड नाही आहे सर पहिली गोष्ट राईट. याच्यामध्ये कोर्सेस हे तुम्हाला लाईफ टाईम साठी मिळतात आणि अनलिमिटेड मिळतात. म्हणजे उद्या उठून जर डिजी उद्योग मध्ये काही नवीन कोर्सेस ऍड झाले तर तुम्हाला त्याविषयी एक्स्ट्रा पैसे पे करण्याची गरज नाही. म्हणजे आपण जसं बघतो 10वीला वेगळी फी लागते 12वीला वेगळी फी लागते तशी तुम्हाला अपग्रेडेशन चार्जेस याच्यात द्यायचे नाही आहेत. याच्यामध्ये तुम्हाला वन टाइम तुम्ही पे करतात आणि लाईफ टाईम साठी ऍक्सेस तुम्हाला मिळत असतो सर राईट. त्याच्यानंतर दुसरं जे आता प्रोडक्टचे तुम्ही प्राइस सांगितले 2000 रुपये म्हणजे ते आपलं रजिस्टर पण राहील, रजिस्ट्रेशन पण राहील आणि तीच आपली पूर्ण फी राहील. येस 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 ती पूर्ण आयुष्यभरासाठी, आयुष्यभरासाठी म्हणजे तुम्हाला अपग्रेड करण्याची गरज नाहीये. आणि दुसरी गोष्ट सर तुम्ही जे म्हटलं त्याच्यात कुठले कोर्सेस आहेत तर हे कोर्सेस जे आहेत ते सोशल म्हणजे तुम्ही वेबसाईट बनवण्याचे आहेत त्यासोबत सोशल मीडिया मार्केटिंगचे आहेत त्यासोबत तुम्ही मी म्हणेल तुम्हाला अफिलिएट मार्केटिंग कसं करतात, कुठले प्लॅटफॉर्म चांगले आहेत, कशा पद्धतीने रजिस्ट्रेशन करतात, कशा पद्धतीने अकाउंट हँडल करतात वगैरे सगळ्या प्रकारचे कोर्सेस येतात आहेत. आणि याच्या उपर अजून काही कोर्सेस ऍड होत आहेत की जे तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट मिळणार आहेत. तेच घ्यायचे मला. तर मला असं म्हणायचं होतं की ते आता मी लिंक कुठे करणार. येस येस. आता तुम्ही सर काय करू शकतात मी तुम्हाला प्रोसेस सांगतो. तुम्ही पेमेंट करू शकतात. तुमचं पेमेंट झालं की तुमचं रजिस्ट्रेशन करण्यात येतं. रजिस्ट्रेशन झालं की तुम्हाला तुमचा आयडी आणि पासवर्ड मिळतो ज्याच्या मदतीने तुम्ही कधीही दिवसातल्या कुठल्याही वेळेस दिवस रात्र कुठल्याही वेळेस सचिन सर तुम्ही स्वतःला अनम्यूट करा प्लीज. सचिन सर, विजय सर ऑल्सो यू कॅन अनम्यूट युअरसेल्फ. यस सर. येस सर. येस सर. सर ओके. तर सर कुठल्याही वेळेस तुम्ही लॉग इन करू शकतात आणि हे कोर्सेसचा तुम्ही वापर करू शकतात, बघू शकतात, रिपीटेडली बघू शकतात. आणि त्यासोबत सर दर सकाळी 8 वाजता आमचा सेशन असतो ज्यामध्ये तुम्ही तुमच्या प्रश्नांची उत्तरं विचारू शकतात. सपोज तुम्ही ट्राय केलं आणि त्या गोष्टी तुम्हाला नाही समजल्या तुम्ही सकाळी आम्हाला प्रश्न देखील विचारू शकतात. आमचा सपोर्ट तुम्हाला 24 आवर्स लाईव्ह असतो त्यामुळे तुम्ही कारण आता कारण आता आहे ना आता जर कॉल एंड म्हणजे एंड झाल्यानंतर आहे ना जे चॅटिंग मध्ये तुम्ही जी लिंक पाठवलेली आहे पेमेंटची ती त्या ठिकाणी नाही राहणार. तर मला जर ती समजा उद्या क्लिक करून जर मला पे करायची गरज पडते सर मग तुम्ही एक काम करा जस्ट सर एवढ्यातच तुम्ही जी लिंक शेअर केली ना मी त्याला ग्रुपला जॉईन झालोय आता. येस येस. मग सर तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केलाय तर काही प्रॉब्लेम नाही तुम्हाला त्यामध्ये दिल्या जातील. ओके. येस सर. आणि दुसरी गोष्ट मी असं सांगू इच्छितो की जे मार्केटिंग आहे ज्याच्यामध्ये आपण स्वतः आपण प्रोडक्ट उपलब्ध करू शकतो तर मी सांगू इच्छितो की आम्ही ऑर्गॅनिक फार्मिंगचं करतो. ग्रेट सर. ओके. आम्ही ऑर्गॅनिक फार्मिंगचं करतोय तर असे काही शेतकरी आहेत आमच्याकडे की ते नाही का ऑर्गॅनिक क्रॉप पिकवतात म्हणजे चांगल्या प्रकारचं त्यांच्याकडे उत्पन्न तयार होत आहे तर मार्केटचा प्रॉब्लेम असल्यामुळे ते आपण कुठेतरी थांबतोय या ठिकाणी. दुसरी गोष्ट त्यांच्यासाठी जे लागणाऱ्या ज्या विदाऊट केमिकल ज्या औषध आहेत म्हणजे जे आपण घरी तयार करू शकतो ते पण काही शेतकरी तयार करण्यासाठी थोडासा कंटाळा करतात तर आपण ते स्वतः तयार करून पण मार्केटचं तयार करू शकतो. ओके ग्रेट सर. मला तुमच्याशी मी पर्सनली पण बोलेल तुम्ही सर ह्या कोर्सचा तुम्हाला 100% फायदा होईल. तुम्ही स्वतःची जशी अमेझॉन फ्लिपकार्टची वेबसाईट आहे तशी स्वतःची वेबसाईट देखील करू शकतात आणि येस तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचून त्यांना ह्या पद्धतीने मदत करू शकतात. सर तर ह्या प्रोजेक्ट विषयी मी तुमच्याशी अजून इन डिटेल बोलेल तर सर तुम्ही ग्रुप जॉईन करा आणि मी माझा कॉन्टॅक्ट नंबर तुमच्या सोबत शेअर करतो. तुम्ही मला कॉन्टॅक्ट देखील करू शकता. येस सर. येस सर. डेफिनेटली. येस. थँक्यू सर. थँक्यू. येस. अजून कोणाचा काही प्रश्न असेल मित्रांनो. ओके चला आता जसं सरांनी सांगितलं मी तुमच्यासोबत एक्सपिरियन्स शेअर करतो की आपल्याला खरंच दुसऱ्यांचे प्रोडक्ट सेल करून पैसे कमवता येतात का राईट. तर मित्रांनो मी तुम्हाला दाखवतो आपण फेसबुकवर काय करतो मित्रांनो फक्त चॅटिंग करतो राईट.
फेसबुकवर फक्त चॅटिंग करतो, फक्त एकमेकांशी बोलतो, पण मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का की फेसबुकच्या माध्यमाने आपण खूप सारे प्रोडक्ट सेल सुद्धा करू शकतो. हे बघा मित्रांनो, हे मी तुम्हाला दाखवतो की मार्केट प्लेस म्हणून तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो, राईट, अशा पद्धतीच्या ऑर्डर्स. आणि तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, याच्यातल्या ज्या वस्तू दिसत आहेत त्या वस्तू माझ्या घरात असतील का? याच्यातली एकही वस्तू माझ्या घरामध्ये नाहीये, किंवा एकही वस्तू मी मॅन्युफॅक्चर करत नाहीये, आणि एकही वस्तू कुठल्याही प्रकारचं मी हे की हाताने जाऊन पोचवत नाही कोणाकडे. मला आज पूर्ण भारत देशात ना ऑर्डर्स येतात, राईट, आणि ऑर्डर्स मी फक्त प्लेस करतो, आणि सगळी जबाबदारी ही एक पर्टिक्युलर प्लॅटफॉर्म घेतो, त्या प्लॅटफॉर्मच्या मदतीने ही गोष्ट त्यांच्यापर्यंत पोहोचत असते. आणि पर पीस एका वस्तूच्या मागे मला 70 ते 80 रुपये जरी कमिशन राहिलं, तर दिवसाला 700 ते 800 रुपये मला अर्निंग याच्यात येत असतं मित्रांनो, राईट. हे फक्त डिजिटल नॉलेजच्या सहाय्यामुळे होऊ शकतं, राईट. तर हे तुम्ही अर्न करू शकतात, तुम्ही देखील दिवसाला 300 ते 400 रुपये मिनिमम या प्लॅटफॉर्म थ्रू अर्निंग करू शकतात. पण हे कसं करतात याविषयी मार्गदर्शन आम्ही तुम्हाला या प्रोग्राम्स मध्ये करणार आहोत, या कोर्सेस मध्ये करणार आहोत. बघा मित्रांनो, ऑर्डर संपता संपत नाहीयेत, इतक्या ऑर्डर्स येतात की मला त्यांना बोलायला सुद्धा वेळ मिळत नाही मित्रांनो, अशी गोष्ट आहे, राईट. तर अशा पद्धतीने तुम्ही दुसऱ्यांचे प्रोडक्ट प्रमोट करून स्वतः अर्निंग सुद्धा करू शकतात. आणि येस, त्यासाठीच हा प्लॅटफॉर्म निर्मिती केली आहे, जेणेकरून आज मित्रांनो जगातले हजारो लाखो असे लोक आहेत जे अफिलिएट मार्केटिंगच्या मदतीने अर्निंग करतायत. मग आपण का मागे राहावं, राईट. आणि तेच नॉलेज तुमच्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत. आणि येस, याची कॉस्टच आम्ही मुळात कमी ठेवली आहे, जेणेकरून ते प्रत्येकाला घेता यावं आणि प्रत्येकाला त्या नॉलेजचा फायदा घेता यावा, त्या उद्देशाने मित्रांनो, राईट. येस, अजून कोणाचं काही प्रश्न असेल तर मित्रांनो तुम्ही विचारू शकतात. महत्वाची मित्रांनो गोष्ट अशी असते की जेव्हापर्यंत बाळ रडत नाही तोपर्यंत त्याची आई देखील त्याला दूध पाजत नाही, राईट. त्याच पद्धतीने जर तुमच्या मनात काही प्रश्न आहेत तर तुम्ही तुमचा प्रश्न जोपर्यंत विचारणार नाही तोपर्यंत कदाचित आम्ही तुम्हाला उत्तर देऊ शकणार नाही मित्रांनो. तर तुमच्या मनात जो काही प्रश्न असेल तुम्ही विचारू शकतात. येस, तानाजी सर तुम्ही स्वतःला अनम्यूट करू शकतात. सर तानाजी सर आहेत का? सर नाही आहेत. ओके, अविनाश सर, अविनाश महामुनी सर अवेलेबल. येस येस, अविनाश सर, कॅन यू प्लीज अनम्यूट युअर सेल्फ अँड शेअर युअर एक्सपिरियन्स. की काय वाटतं सर तुम्हाला की तुम्ही किती दिवस झाला हा डिजिओचा प्लॅटफॉर्म जॉईन केला आहे, तुम्हाला सपोर्ट मिळाला का, कोर्सेस कसे आहेत, याविषयी जर तुम्ही आपल्या बांधवांना जर मार्गदर्शन करू शकाल तर ते खूप बरं होईल सर. येस, अविनाश महामुनी सर किंवा अविनाश दलाल सर पण आहेत, भारत भालेराव आहेत, कोणी कोणी म्हणजे जो कोणी अवेलेबल असेल ते अनम्यूट करू शकतात आणि आपला एक्सपिरियन्स शेअर करू शकतात. येस येस, भारत सर. ओके भारत सर, कॅन यू प्लीज अनम्यूट युअर सेल्फ. येस, मी तुम्हाला ऍक्सेस दिलाय, तुम्ही अनम्यूट करा आणि आपलं मनोगत सांगा की काय वाटतं तुम्हाला खरंच. हॅलो भारत सर, सर काय अनम्यूटला प्रॉब्लेम येतोय का सर आज? नो भगवान, या आपलं जर कोणी डिजिओदकचा मेंबर असेल तर त्यांनी हँड रेज करू शकतात, मी त्यांना अनम्यूट करेल आणि ते त्यांचा एक्सपिरियन्स शेअर करू शकतात. ओके, या भारत सर, आय थिंक तुमचा अनम्यूट, हा अनम्यूट करा भारत सर, भारत भालेराव अनम्यूट करा, अनम्यूट, हा येस अनम्यूट करा भारत. हा येस बोला. हा हॅलो, गुड मॉर्निंग फ्रेंड्स. हॅलो, हा हाय, बोला बोला भारत सर, बोला. हा सर, माझा म्हणजे डिजिओदक जॉईन करून मला 15 दिवस झाले सर. यामध्ये मला चांगल्या प्रकारे शिक्षणही भेटत आहे आणि त्यानंतर यामध्ये चांगल्या प्रकारे अर्निंग पण भेटत आहे सर. आणि माझे दोन लोक आहेत या याच्यामध्ये, आपल्या या वेबिनार मध्ये, स्वराज आवटे सर आणि किरण लोखंडे सर, त्यांना जर काही क्वेश्चन असतील तर ते विचारू शकतात सर. येस येस, भारत सर मला एका प्रश्नाचं उत्तर द्या. तुम्हाला काही अडलं किंवा काही कळालं नाही गोष्ट तर तुम्हाला सपोर्ट हा योग्य पद्धतीचा मिळतो का? हा योग्य योग्य, मी सर आपला पवार सरांना जरी कॉल केला आणि तुम्हाला जरी कॉल केला तर त्वरित तुम्ही कॉल उचलता आणि त्याचा माझा जे कोणताही क्वेश्चन असेल त्याचा ताबडतोब उत्तर देता तुम्ही. येस येस, थँक्यू सो मच भारत सर, थँक्यू सो मच. सो मित्रांनो, येस, आज मित्रांनो लॉकडाऊन अशी सिच्युएशन आली आहे की खूप लोक घरात बसून आहे आणि सगळ्यात महत्वाचं मित्रांनो मला एक शोकांतिका वाटते, राईट. आपण जेव्हा लग्न करतो तेव्हा असं म्हणतो की बाबा मुलगी ही शिकलेली पाहिजे, पण जेव्हा मुलं बाळ होतात त्यांना शाळेत टाकायची वेळ येते तेव्हा पहिलीच्या विद्यार्थ्याला शाळेतल्या शिक्षकाकडे ट्युशन लावतो. मग मित्रांनो जस्ट इमॅजिन करा, मग त्या आपल्या ज्या स्त्रीचा किंवा आपल्या वाईफचा शिक्षणाचा काय उपयोग. आणि मित्रांनो तीच स्त्री असते की जी आपल्या फॅमिलीच्या रिस्पॉन्सिबिलिटीजमुळे
आपल्या फॅमिलीच्या जबाबदारीमुळे तिचा जॉब सोडते, तिचं करिअर सोडते, तिचं करिअरची ती स्टेकवर ठेवते. तर मित्रांनो मग इमॅजिन करा की अशा स्त्रिया पण आमच्या सोबत आज आहेत की ज्या घरी बसून ऑनलाईन पद्धतीने लर्निंग सोबत अर्निंग करत आहेत ऍफिलिएट मार्केटिंगच्या मदतीने आणि आपल्या परिवाराला सक्षम बनवत आहेत, आर्थिक सक्षम देखील बनवत आहेत आणि यस एक पाठिंबा देखील देत आहेत. सो मित्रांनो सगळ्यात मोठा मी प्रॉब्लेम सांगेल तर तुम्हाला असं वाटत असेल की मी हे करू शकतो का, तर या प्रश्नाचं उत्तर आहे हो तुम्ही करू शकतात. हे किती सोपं आहे, जर तुम्ही व्हॉट्सअप वापरत असाल, व्हॉट्सअपवर तुम्हाला मेसेज वाचता येत असतील, मेसेज सेंड करता येत असतील, तर तुम्ही ऍफिलिएट मार्केटिंग करू शकतात. आणि ऍफिलिएट मार्केटिंग मित्रांनो हे काही रॉकेट सायन्स नाहीये, राईट, हे रॉकेट सायन्स नाहीये, त्यामुळे तुम्ही हे करू शकतात. आज लाखो करोडो लोक करत आहेत, तुम्ही करू शकतात आणि या लॉकडाऊन सारख्या काळामध्ये आपल्या परिवाराला आर्थिक सक्षम करू शकतात, राईट सर. नमस्कार. येस थँक्यू सो मच अविनाश सर, प्लीज बोला. सॉरी सर बाजूला गेलो तिकडे. ओके ओके. अच्छा इथं माझा मी एक्सपिरियन्स शेअर करू इच्छितो, खास करून अशा लोकांसाठी की ज्यांनी आत्ता हे सगळं ऐकलेलं आहे आणि करू की नको अशा संभ्रमात आहेत अशा लोकांसाठी थोडस मी सांगू इच्छितो. माझं नाव अविनाश आहे, मी माझा कॉम्प्युटरचा व्यवसाय आहे आणि डीजी उद्योग मध्ये येण्याचा मुख्य उद्देश हाच आहे की माझा कॉम्प्युटरचा व्यवसाय हा डिजिटल मार्केटिंगच्या माध्यमातून अजून पुढे कसा नेता येईल, हा हेच मुख्य कारण घेऊन मी डीजी उद्योग मध्ये आलेलो आहे. आणि हार्डली एक 15-20 दिवस झाले असतील पण मला याचे खूप चांगले बेनिफिट येत आहेत. डीजी उद्योगच्या टीम कडून मला खूप चांगला सपोर्ट मिळतोय, डायरेक्ट सुदाम सर आहेत, विजय सर आहेत, त्यांच्याकडून मला वेळोवेळी पाहिजे तशी मदत मिळते आहे आणि याचा फायदा मला माझ्या व्यवसायासाठी तर होतोच आहे. त्याच्या व्यतिरिक्त जे ऍफिलिएट मार्केटिंग किंवा जे रेफरन्सेसच्या मार्फत सुद्धा मला इन्कम सुरू झालेला आहे, जो माझ्यासाठी खरोखर आश्चर्यचकित होतं. बऱ्याच लोकांच्या मनामध्ये अशी शंका असतील की अशा प्रकारच्या कंपन्या येतात आणि जातात, मग ही खरं आहे का असं तसं वगैरे भरपूर प्रश्न असतात आणि खरोखर हे प्रश्न पण तसे जेन्युइन आहेत. पण डीजी उद्योग ही कंपनी खरोखर फार जेन्युइन व्यवस्थित सगळ्या प्रकारे गायडन्स देते, चांगलं ट्रेनिंग देते, सगळं आपल्या आपल्या वेळेनुसार आपण ट्रेनिंग घेऊ शकतो आणि तुमचा स्वतःचा व्यवसाय वाढू शकता, नवीन व्यवसाय सुरू करू शकता, रेफरन्सेस मार्फत सुद्धा आपण अर्निंग करू शकता. आणि त्यांना थोडीशी भीती आहे की आपण हे 2000 रुपयावर गुंतवतो आहोत ते वाया तर नाही जाणार ना किंवा डुबणार तर नाही ना, तर हे डुबण्याच्यावर असं काही संबंध काही येत नाही. पहिली गोष्ट तुम्ही ट्रेनिंगसाठी हे फी पे केल्यासारखे आहेत, पण सिम्पल 2 रेफरन्सेस जरी तुमच्या मार्फत रेफरन्सेसनी जरी हे ट्रेनिंग सुरू केलं तरी तुम्हाला 120% अमाऊंट रिटर्न येते. मग 120% अमाऊंट जर रिटर्न आली तर तुमचा सगळा कोर्स पण फ्री आहे, पुढचं मिळणारा गायडन्स फ्री आहे आणि रेफरन्स मार्फत पुढचा येणारा इन्कम हा सगळा प्रॉपर टोटल सगळा बेनिफिटच आहे. त्यामुळे जास्त काही विचार न करता लवकर लवकर निर्णय घ्यावा आणि या लर्निंगच्या मार्फत अर्निंग सुरू करावं आणि जास्त जास्त म्हणजे टेन्शन घ्यायची काही गरज नाहीये आणि टीचिंग वर खूप चांगलं आहे. थँक्यू सो मच सर, थँक्यू सो मच. येस आणि मित्रांनो मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल, सुदाम सरने एक स्क्रीनशॉट शेअर केला. मित्रांनो या लॉकडाऊन मध्ये आपल्याकडे खरंच 2 ऑप्शन आहेत. पहिला ऑप्शन आहे की आपण आजपर्यंत जो 1 वर्ष होता म्हणजे 2020 होता तो आपण काय केला मित्रांनो, मोबाईल वर काहीच केलं नाही, आपण फक्त मोबाईलवर टाइमपास केला, व्हिडिओ बघितले, गेम खेळले, दॅट्स इट, राईट. पण बघा मित्रांनो 1 वर्ष गेलं, काही करता आलं का? काही नाही. तर हा 2021 जो आता सुरू झालेला आहे तर तो प्लीज तुम्ही तुमचा वेस्ट नका करू. तुमचा मोबाईलला खरंच तुम्ही 14-15 हजार रुपयाचा मोबाईल घेतला आहे, त्या मोबाईलकडनं तुम्हाला रिटर्न येणं अपेक्षित आहे, तर ते रिटर्न्स तुम्ही घ्या, त्याचा वापर चांगल्या पद्धतीने करा. यासाठी फक्त तुम्हाला तुमचा दिवसातला 1 तास द्यायचा. मित्रांनो 1 वर्ष आधी मी स्वतः इंजिनियर असून मी स्वतः काहीतरी ऑप्शनच्या शोधत होतो, राईट. तर मित्रांनो आज माझे 3 ऑनलाईन बिझनेसेस आहेत, मी माझ्या वाईफ सोबत चालवत असतो. माझी वाईफ म्हणत होती मला की मला जॉब करायचा आहे, मीच तिला बोललो की बाबा तू घरातली इतका आवडतेस आणि त्यानंतर बाहेर जाणार, 2 तास ट्रॅव्हल करणार आणि परत मतलब 10 तास काम करणार, त्याच्यापेक्षा एक काम कर म्हटलं ऍफिलिएट मार्केटिंग सुरू कर. आज तिने केलं आणि यस तिच्यासारखी हॅपी कोणी नाहीये. ती दिवसभर मस्तपैकी तिचं घरकाम आवरते, दुपारचा 1 तास काम करते, वरून 2 तास झोप घेते आणि त्या उपर ती माझ्या इन्कमच्या बरोबरीचा इन्कम आज महिन्याला कमवत आहे मित्रांनो, राईट. ही सिच्युएशन तुमची सुद्धा होऊ शकते, तुम्ही तुमच्या वाईफला सुद्धा, तुमची वाईफ सुद्धा तुम्हाला यामध्ये हेल्प करू शकते आणि तुम्ही सुद्धा त्यांना हेल्प करू शकतात आणि या पद्धतीने बिझनेस सुरू करू शकतात, राईट. मित्रांनो म्हणतात ना इन्व्हेस्टमेंट इन नॉलेज पेज द बेस्ट इंटरेस्ट, आणि मित्रांनो आजपर्यंत आपण 1 लाख रुपये घातलेले आहेत शिक्षणामध्ये आणि अपग्रेडेड शिक्षण घेतलेलं नाही. मला सांगा मित्रांनो तुम्ही 8वी 9वीला असताना पायथागोरसचा तुम्ही केलात, पायथागोरसचा थेरम शिकलात, पण मला खरं सांगा आयुष्यामध्ये त्याचा वापर तुम्हाला कधी झाला का हो?
झाला का? खरं सांगा मला, नाही झाला ना? फक्त तुम्ही परीक्षा पूर्ण झाला, दोन मार्क मिळाले, त्या दोन मार्काच्या व्यतिरिक्त तुम्हाला जर आयुष्य त्याचा फायदा झाला नाही तर मित्रांनो म्हणजे तुम्ही तुमचा वेळ वाया घातला की नाही. आणि आज आम्ही तुम्हाला अशी गोष्ट घेऊन आलो आहोत की ज्याच्याने तुम्ही एक अर्निंग सुरू इन्स्टंटली करणार, विदिन अ मंथ करणार, विदिन अ वीक करणार जर तुम्ही ह्या सिस्टीमचा हे घेतलं तर. कारण की लोकांना मित्रांनो आज जग बदलत आहे, जगातले हजारो लाखो करोडो हे करतायत, फक्त आपल्याला त्याविषयी अवेअरनेस नाहीये. म्हणून आम्ही हा प्रोग्राम तुमच्यासाठी आणलाय. आपल्या मराठी बांधवांनी बाहेर राहू नये किंवा मागे राहू नये या उद्देशाने हा प्लॅटफॉर्म निर्मिती केलेला आहे, राईट. आणि आज मित्रांनो तुमच्या समोर 350 ते 400 लोक आहेत की जे स्वतःच अर्निंग करतायत, अर्निंग सोबत लर्निंग करतायत. मित्रांनो तर तुम्ही वाट कसली बघतायत, राईट. मित्रांनो म्हणजे कुछ पाने के लिए कुछ खोना पड़ता है, यहाँ पे खोने जैसा कुछ भी नहीं है. ना तुम्हाला तुमचा जॉब सोडावा लागत आहे, ना तुम्हाला तुमचं घर सोडावं लागत आहे, ना तुम्हाला जास्त वेळ द्यावा लागत आहे. एक तास तुमच्या वेळेप्रमाणे कधीही तुमच्या मोबाईलचा वापर करू, उलट तुमचा वाया जाणाऱ्या वेळेचा सदुपयोग होणार आहे, तुमची इफिशियन्सी वाढणार आहे. आणि येस, तुम्ही डिजिटल लिटरेट होऊन आपल्या परिवाराला आर्थिक सक्षम करणार आहात मित्रांनो, राईट. शेवटी निर्णय तुमचा, आम्ही फक्त मार्गदर्शन करू शकतो, राईट. आणि असे खूप लोक आता बघा तुमच्या समोर अविनाश सरांनी त्यांचं मत एक्सप्रेस केलं की त्यांचा कम्प्युटरचा बिझनेस आहे आणि लॉकडाऊनमुळे कदाचित त्यांचा बिझनेसलाही थोडा फटका बसणार असेल मित्रांनो. पण बघा की त्यांनी लर्निंगवर विचार केला की नवीन काहीतरी शिकू आणि आज त्यांचं बघा लर्निंग सोबत अर्निंग चालूच आहे, राईट. तर मित्रांनो आपल्याकडे ऑलवेज कधीही आयुष्यामध्ये दोन चॉईस असतात, नुकतं हो किंवा नाही. हो म्हटलं तर काहीतरी पॉसिबिलिटी असते काहीतरी नवीन शिकण्याची किंवा काहीतरी नवीन गोष्टी होण्याची. नाही म्हटलं तो अपनी तो वैसे तैसे कट जाएगी, राईट. तर जसं चाललंय तसं चाललंच आहे, बदलचे चान्सेस नाही आहेत. मित्रांनो जर काही बदल घडवायचा असेल तर त्यानुसार आपल्याला बदल घडवण्यासाठी काहीतरी पावलं उचलावे लागतात, राईट. स्वप्न बघून काहीच होत नाही. जर आपण फक्त रात्री झोपे स्वप्न बघू आणि सकाळी जर काम केले नाही स्वप्न पूर्ण होत नाही. स्वप्न हे पूर्ण करण्यासाठी काम करावं लागतं, त्यासाठी एफर्ट्स द्यावे लागतात. आणि आम्ही तुम्हाला असं म्हणत नाहीये की देरे हरी काटल्यावरी, नाही. आम्ही तुम्हाला शिकवत आहोत आणि त्या शिक्षणाच्या मदतीने तुम्ही स्वतः लिटरेट होऊन ह्या गोष्टी घडवणार आहात. आणि आज मी तुम्हाला लाईव्ह दाखवलो मित्रांनो, माझी वाईफ कशा पद्धतीने ऑनलाईन सेलिंग करते त्या तुम्हाला लाईव्ह दाखवलो. येस, चंद्रकांत सर तुम्ही स्वतःला अनम्यूट करू शकतात. सर चंद्रकांत सर प्लीज आस्क युअर क्वेश्चन. सर मला एक प्रश्न आहे. हो सर. आता हे एक पेमेंट केलं तर लाईफ टाईम ऍक्सेस आहे का? येस सर, लाईफ टाईम ऍक्सेस आहे. आणि या प्लॅटफॉर्मवर आणखी नवीन नवीन काही आयडियाज वगैरे शेअर केला जातो? येस सर, येस सर, येस सर. याच्यात हा कंटिन्युअस अपग्रेडेशन आला आहे सर. याच्यामध्ये कंटिन्युअस नवीन गोष्ट आली की तिथे ऍड होणार, नवीन गोष्ट नवीन प्लॅटफॉर्म आली नवीन गोष्टी आल्या की त्याच्यात ऍड होणार, राईट. त्यामुळे हे लाईफ टाईम साठी तुम्हाला लर्निंग आहे, त्यामुळे तुम्ही याच्याविषयी चिंता करण्याची बिलकुल हे नाहीये की फक्त 2000 मध्ये मला फक्त एवढेच कोर्सेस मिळतील. ऍक्च्युली या कोर्सेसची प्राइस 20,000 आणि तुम्ही मार्केटमध्ये सर्च करा, तुम्हाला या किमतीला कुठेच मिळणार नाही. आज मित्रांनो डिजिटल मार्केटिंग प्रोफेशनल शिकण्याचे कोर्सेस 60 ते 70,000 रुपये घेतात, प्लस आयुष्यभर तुम्हाला सपोर्ट करत नाही. तर इथं तुम्हाला आयुष्यभरासाठी सपोर्ट करण्यासाठी प्रोफेशनल लोक आहेत आणि प्रोफेशनल लोकांसोबतच तुम्हाला जर सपोर्ट करणारे लोक आहेत, सपोर्ट करणारे नॉलेज देणारे लोक आहेत, तर डेफिनेटली तुम्हाला याचा फायदा हा नक्की होतो. आणि मित्रांनो आज आम्ही तर करतोच आहे, आज आमचा प्लॅटफॉर्म 350-400 लोकांना घरी बसून जर रोजगार देत असेल तर तुम्ही त्याला एक्सेप्शन कसं असू शकतात, राईट. तो येस चंद्रकांत सर, आम्ही जी कमिटमेंट दिली आहे ती फॉलो करतोच. आणि येस मराठी माणसाचा शब्द आहे तो खाली पडणार नाही याची आम्ही खात्री नक्कीच बाळगू, राईट. थँक्यू सो मच चंद्रकांत सर. येस येस येस. आणि सुदाम सर मला सुनीलदा ताईंचा मेसेज आलाय की त्या म्हणतात की सर माझ्या लॉकडाऊनमुळे थोडं पर्सनल मेसेज आलाय की मला लॉकडाऊनमुळे थोडं पैशांचा प्रॉब्लेम आहे, तर मी इन्स्टॉलमेंट मध्ये करू शकते का, राईट. तर मित्रांनो असा किती लोकांचा प्रॉब्लेम आहे की 2000 रुपये त्यांच्याकडे नाहीयेत म्हणून त्यांना कदाचित ऍक्शन घेता येत नसेल, असे प्लीज हँड रेज करू शकतात मित्रांनो. येस, की फक्त पैसे असल्यामुळे, फक्त 2000 रुपयाची कॉस्ट असल्यामुळे मी याला परचेस करू शकत नाही, असे किती लोक आहे. ओके चंद्रकांत सर आहे, येस येस. ओके अजून सुनीलताई आहेत, ओके अजून येस. तर मित्रांनो जर तुम्ही तुमचा प्रॉब्लेम शेअर केला, आता बघा सुनीलताईंनी प्रॉब्लेम शेअर केला म्हणून कदाचित त्यांचा प्रॉब्लेम आता सॉल्व्ह होऊन जाईल, राईट. तर तो कसा सॉल्व्ह होईल ते मी सांगतो. सुदाम सर मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो, सर आपण ह्या लोकांना इन्स्टॉलमेंट सारखं काही ऑप्शन देऊ शकतो का सर? सुदाम सर. येस, डीजी उद्योग मध्ये आतापर्यंत कधीही असा विचार केला नाही की पैशा अभावी आपल्या मराठी बांधवांना त्यांचं जे डिजिटल शिक्षण आहे हे अधुरं राहील.
त्या उद्देशाने आपण त्यांना इन्स्टॉलमेंटचं ऑप्शन देऊ शकतो, एने करून ते त्या गोष्टीचा बेनिफिट घेतील आणि इव्हन त्यांना सेकंड इन्स्टॉलमेंट पे करण्याची आवश्यकता देखील भासणार नाही. त्या लेवलचं आपण त्यांना एज्युकेशन देऊन त्यांची अर्निंगला आपण सुरुवात करून देऊ शकतो. येस, ओके ओके, ग्रेट सर, ग्रेट सर. तो येस मित्रांनो, सुदाम सरांनी परमिशन दिली आहे की तुम्ही 1000 रुपये प्लस 1000 रुपये असे दोन इन्स्टॉलमेंट पे करू शकतात. कारण आम्ही देखील समजतो की लॉकडाऊन मुळे प्रत्येकाची परचेसिंग पॉवर ही कमी झालेली आहे, त्यामुळे आम्ही तुम्हाला तुमच्यासाठी की तुम्हाला चांगलं शिकता यावं आणि त्यातून तुम्हाला मार्ग काढता यावा या उद्देशाने आम्ही तुम्हाला ह्या प्लॅटफॉर्मची हे देतोय, सूट देतोय. तर मित्रांनो येस, तुम्ही 1000 रुपीज पेमेंट आता करू शकतात आणि उर्वरित 1000 रुपीज हे 1 महिन्याच्या आत कधीही करू शकतात. ओके मित्रांनो, येस. तर सुदाम सरांनी परत पेमेंट लिंक शेअर केली आहे, सुदाम सरांनी गुगल पे नंबर आणि फोन पे नंबर पण शेअर केले आहेत, तर येस ते तुम्ही करू शकतात. ओके, येस, थँक्यू सो मच सुदाम सर फॉर गिविंग परमिशन. सो मित्रांनो, आम्ही व्हॉट्सअपचा ग्रुप शेअर केला आहे, ज्या लोकांना आता काही प्रश्न असतील किंवा अजून काही प्रश्न असतील किंवा आमच्याशी पर्सनली बोलायचं असेल तर ते आमचा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकतात. त्यानंतर आमची टीम तुम्हाला स्वतःहून कॉल करेल आणि तुमचा प्रॉब्लेम काय, प्रश्न काय तो समजून घेईल. ओके, येस. अभिनव मांडके सर म्हणतात, सुदाम सर इज वन ऑफ द बेस्ट टीचर अँड ही इज व्हेरी गुड, मोटिवेट्स अस. दिस कोर्स इज रिअली व्हेरी गुड. वी ओनली वॉन्ट टू गेट इन दिस कोर्स अँड लिव्ह इट इन ऑन सर. सुदाम सर टेक्स ऑन द टॉप ऑन द पीक. येस सर. आणि येस मित्रांनो, हे जे एक्सपिरियन्स आहेत हे तुमचे एक्सपिरियन्स लोक शेअर करतायत, आमचे ऍफिलिएटर्स शेअर करतायत, त्यामुळे येस, थँक्यू सो मच सर. चंद्रकांत सर, तुम्हाला काही प्रश्न आहे का, विचारू शकतात सर, तुम्ही हँडरेस केलाय. हॅलो. हा सर, बोला प्लीज. हा, ते व्हॉट्सअप लिंक ग्रुपची कुठची मला चॅटबॉक्स मध्ये शेअर केली आहे, चॅटबॉक्स मध्ये शेअर केली, चॅटबॉक्स चॅटबॉक्स मध्ये. येस येस येस, खाली सर, खाली बघा. येस, इथं मोर ऑप्शन ला जा सर, मोर आणि चॅट वर क्लिक करा, मोर ऑप्शन वर क्लिक करून चॅट वर करा तिथं, आणि हा एक अंक दिसत असेल तिथं, त्याच्यावर क्लिक करा सर, आणि येस तुम्ही ग्रुप जॉईन करू शकता. येस मित्रांनो, अजून कोणाला काही प्रश्न असेल विचारू शकता. येस येस, आपल्यासोबत येस अभिषेक धनलोबे सर आहेत, अधिकार अधिकराव आहेत, चंद्रकांत सावंत जी आहेत, किरण चव्हाण जी आहेत, नीता यादव जी आहेत, ओप्पो F7 Pro आहेत, रसिका शिंदेताई तुम्हाला काही प्रश्न असतील विचारू शकतात, रुपेश पवार सर तुम्हाला काही प्रश्न असतील तुम्ही बिंदास विचारू शकतात. येस, स्वराज आवटे सर, विलास टोपे सर, जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही बिंदास विचारू शकतात सर, आपल्या इथं मराठी बांधवच आहेत, त्यामुळे येस तुमचा काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही शेअर करू शकतात सर. ओके, येस. आणि मित्रांनो, ज्यांना काही प्रश्न वगैरे विचारायचे असतील, मी माझा पर्सनल नंबर देखील शेअर करतो आहे चॅटबॉक्स मध्ये, तर तुम्हाला काही प्रश्न असतील तुम्ही मला कधीही कॉल करू शकता. येस, आणि मी तुमचा तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन नक्कीच करेल आणि योग्य ते मदत देखील करण्याचा नक्की प्रयत्न करेल. ओके, तर मित्रांनो, मी माझा कॉन्टॅक्ट नंबर शेअर केला आहे विजय म्हणून, राईट. तर